सर्व संघ मालकांनी स्थानापन्न व्हायचं आहे. कार्यक्रमाला सुरुवात होते. हॅलो, दोन संघ मालक, तीन संघ मालक अजून आलेले नाही आहेत. सर्वांना विनंती आहे आपापल्या टेबलवर स्थानापन्न व्हायचं आहे. सर्व संघ मालकांनी आपापल्या टेबलवर स्थानापन्न व्हायचं आहे. सगळ्यात पहिलं ते घेऊ का? नाव नाव टाकलेलं नाही.
सर्वांनी बसून घ्यायचंय. हॅलो हॅलो, सर्वांनी बसून घ्यायचंय. एक लक्ष द्या. इकडे लक्ष द्या सर्वांनी. निलेश दादा, दाही दिशांनी मिळून गावी या सोहळ्याची थोरवी. दाही दिशांनी मिळून गावी या सोहळ्याची थोरवी. तारे जगती कितीक मान्यवर जसे नभातील रवी. तारे जगती कितीक मान्यवर जसे नभातील रवी. स्वागताच्या शब्दांनी व्हावा प्रारंभ या सोहळ्याचा. स्वागताच्या शब्दांनी व्हावा प्रारंभ या सोहळ्याचा. या सोहळ्यातून इतिहासाची पहाट व्हावी नवी. या सोहळ्यातून इतिहासाची पहाट व्हावी नवी. नक्कीच आपण या सर्वजण एका ऐतिहासिक क्षणाचे इथं साक्षीदार होणार आहोत. संपूर्ण भारतभर पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नावाने खेळवली जाणारी ही स्पर्धा अर्थात नमो चषक प्रथमच आपल्या वाई तालुक्यामध्ये वाई खंडाळा महाबळेश्वर या तिन्ही तालुक्यातील खेळाडूंना संधी उपलब्ध करून देत आहे. माननीय श्री दीपकदादा नानवरे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेचं सुंदर असं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या 8 फेब्रुवारीपासून आपल्याला या स्पर्धेच्या पहिल्या पर्वाचा अर्थात नमो चषक 2024 पर्व पहिले क्रिकेटचा एक वेगळाच थरार, एक रणसंग्राम आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. आणि याचीच एक छोटीशी झलक, एक रंगीत तालीम या ऑक्शनच्या निमित्तानं आज आपण पाहतोय. जीवन ज्यांचे अवघे आहे पुरुषार्थाचे पराक्रमाचे. जीवन ज्यांचे अवघे आहे पुरुषार्थाचे पराक्रमाचे. ज्यांनी आपल्या परिश्रमातून शिखर गाठले कर्तृत्वाचे. ज्यांनी आपल्या परिश्रमातून शिखर गाठले कर्तृत्वाचे. कृतज्ञतेने ओठी येती सहजपणी भावमनीचे. कृतज्ञतेने ओठी येती सहजपणी भावमनीचे. शब्दसुमनांनी स्वागत करूया सर्व मान्यवरांचे. शब्दसुमनांनी स्वागत करूया आपल्या सर्व मान्यवरांचे. आजच्या या कार्यक्रमाचे सर्व अतिथी यांचं मी आयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. माननीय श्री रोहिदासजी पिसाळ सरचिटणीस भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा यांचं आयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर अनिरुद्ध दादा गाडवे खंडाळा तालुका भारतीय जनता पार्टी अध्यक्ष यांचे देखील मी सहर्ष स्वागत करतो. त्यानंतर या स्पर्धेचे आपले आयोजक अर्थात स्वतः दीपकदादा नानवरे वाई तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी तसेच पंचायत समिती सदस्य, त्याचबरोबर विजय ढेकाने साहेब भाजपा शहर अध्यक्ष यांचे देखील सहर्ष स्वागत करतो. यानंतर तेजसजी जमदाडे सातारा जिल्हा अध्यक्ष कामगार मोर्चा यांचे देखील सहर्ष स्वागत आहे. अजय मांढरे साहेब
जिल्हा उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी, त्याचबरोबर सुनील तात्या कदम सहकार आघाडी अध्यक्ष यांचे देखील सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर नाना कायंगुडे सरचिटणीस वाई तालुका यांचे देखील सहर्ष स्वागत. संतोष शेठ शिंदे उपाध्यक्ष वाई तालुका भाजपा, त्याचबरोबर प्रमोदजी जगताप, तसेच अमितजी वनारसे, तसेच अजून आपले इतर मान्यवर यांचे देखील मी आयोजक तसेच सर्व संघ मालक, सर्व खेळाडू मेंटॉर तसेच आयकॉन प्लेयर्स यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. इकडे लक्ष द्या निलेश, आता बसून घेऊ. आपापसातलं बोलणं सगळ्यांनी थांबवावं. आता आज आपल्या वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नावाने नमो चषक अखंड महाराष्ट्रात आणि भारतात चालू आहे. तोच नमो चषक आपल्या वाई तालुक्यात वाई खंडाळा महाबळेश्वरमध्ये आदरणीय माजी आमदार मदनदादा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या वाईत पहिल्यांदाच संपन्न होत आहे. तरी या नमो चषकासाठी ज्या ज्या टीमच्या मालकांनी इथं टीम घेतल्या त्यांचं मी पहिल्यांदा मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर ज्या ज्या खेळाडूंनी या टीममध्ये सहभागी होण्यासाठी आपले अर्ज भरून नोंदणी केली त्याही खेळाडूंचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आता थोड्याच वेळात या ठिकाणी सगळ्या टीमच्या ओनरचे त्याचसोबत सर्व खेळाडूंचे या ठिकाणी आपले समालोचक माहिती देणारच आहेत. परंतु आपल्या तालुक्यात पहिल्यांदाच हा नमो चषकाचा क्रिकेटचा कार्यक्रम होतो आहे. त्या माध्यमातून आपल्या तालुक्यातील वाई आणि खंडाळा महाबळेश्वर परिसरातील जे क्रिकेटवर प्रेम करतात अशा खेळाडूंना इथं प्रोत्साहन देण्यासाठी हा कार्यक्रम आणि हा लीग या ठिकाणी भरवण्यात आली. तरी निरपेक्ष भावनेने कुठलाही पक्षपात न करता या ठिकाणी हा सामना आणि हे लीग अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांना पार पाडायचं आहे. तरी कृपया प्रत्येक संघ मालकांनी आणि खेळाडूने या गोष्टीचं भान ठेवून येणाऱ्या 8 ते 11 तारखेपर्यंत जो आपला सामने होणार आहेत त्यात अत्यंत चांगल्या पद्धतीनं सगळ्यांनी खेळावं आणि हा लीग अत्यंत आनंदपूर्ण वातावरणात करावा असं मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि आता जास्त वेळ न घालवता आपण यापुढे जी आपली प्रक्रिया आहे ती सगळ्यांनी पार आपले समालोचक सांगतील त्या पद्धतीनं पार पाडून घेऊ आणि सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद आणि सहकार्य करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. कृपया आपापसात चर्चा करू नका, थोडंसं इकडे लक्ष द्या. सन्माननीय श्री दीपकदादा नानावरे यांनी सांगितल्याप्रमाणेच सर्वांकडून सहकार्याची अपेक्षा राहील. तर काही शब्द आपल्या सर्व संघ मालकांसाठी आणि खेळाडूंसाठी. बोलीने चालीने निकोप शुद्ध, बोलीने चालीने निकोप शुद्ध, ज्ञानाने तेजस कधी न क्रुद्ध, ज्ञानाने तेजस कधी न क्रुद्ध, मनाने निर्मळ प्रेमळ स्नेही, मनाने निर्मळ प्रेमळ स्नेही, अफाट कर्तृत्व उदात्त ध्येयी असे या नमोचषक 2024च्या पहिल्या पर्वाची विजयश्री खेचून आणण्याच्या हेतूने ह्या स्पर्धेमध्ये विजय मिळवण्याच्या ध्येय साधण्यासाठी उपस्थित असणारे सर्व संघ मालक, त्यांचे मेंटॉर आणि या संघांची धुरा ज्या खेळाडूंच्या खांद्यावर आहे असे आपल्या वाई तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील नावाजलेले खेळाडू जे नक्कीच येणाऱ्या भविष्यात संपूर्ण महाराष्ट्रभर तसेच भारतभर आपल्या तालुक्याचं नाव रोशन करतील. या सर्व खेळाडूंचं मी पुन्हा एकदा आयोजकांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. तर आपण एकदा सर्व संघांची भेट घेऊयात. सर्वप्रथम आपण भेटूयात तेजदीप 11 अर्थात संघमालक श्री अर्जुन गोळे यांचा संघ, त्यांचं आपण सर्वांच्या वतीनं सहर्ष स्वागत करूयात.
यानंतर वळूयात आयोजकांपैकीच एक असलेले आपले सन्माननीय श्री निलेश भोसले यांच्या मालकीचा संघ अर्थात काळभैरवनाथ 11 बावधन यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. यानंतर आता आपण पुढे वळूयात अर्थात भिकुशेट यादव यांच्या मालकीचा संघ वाघजाई वॉरियर्स यांच्यासाठी सुद्धा पुन्हा एकदा टाळ्यांचा गजर होऊन दे. यानंतर आपण भेट घेऊयात स्वतः श्री दीपकदादा ननावरे आणि त्यांच्यासोबतच युवराजजी शिंदे अर्थात संपूर्ण क्रिकेट जगतात रॉबिन या नावाने ओळखले जाणारे आपले युवराजजी शिंदे यांचा संघ नाथसाहेब 11 यांच्यासाठी सुद्धा टाळ्यांचा कडकडाट होऊन जाऊ दे. यानंतर पुन्हा एकदा आपण वळतोय मॉन्स्टर 11 अर्थात गणेश अनपट यांच्या मालकीचा हा संघ यांचं सुद्धा सहर्ष स्वागत. यानंतर अर्थात आपले सर्वांचे आधारस्तंभ मदनदादा भोसले यांचाच एक संघ मानावा लागेल सुरभिताई मदन भोसले यांचा हा संघ भुईंज वॉरियर्स यांचे देखील सहर्ष स्वागत आहे. यानंतर आता आपण वळतोय सन्माननीय श्री सचिन पाटील यांचा संघ अर्थात BJP 11 बावधन. यानंतर सन्माननीय श्री अजय मांढरे अर्थात अजय ट्रेडिंग कंपनी यांचा संघ अजय 11 यांचं देखील सहर्ष स्वागत एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट होऊन जाऊ दे. यानंतर पुढील संघ आहे सरपंच 11 फुलेनगर सागर जमदाडे चंदू म्हातारे यांचा हा संघ अर्थात त्यांच्यासोबत जोडले गेलेले आहेत आपले काका सावंत क्रिकेट जगतातील एक दिग्गज नाव त्यांच्यासाठी देखील टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. यानंतर पुढील संघ आहे आपला अर्थात वाई तालुका महाबळेश्वर या 3 तालुक्यांमध्ये ही स्पर्धा आपण खरं तर आयोजित केली आहे. तिन्ही तालुक्यातील खेळाडू तसेच संघ उपस्थित आहेत आणि याचंच एक उदाहरण म्हणजे आपल्यासमोर आहे महाबळेश्वर प्लांट नर्सरी 11 संघ अर्थात सन्माननीय श्री अमितजी बावळेकर आणि रोहित रांजणे यांचा हा संघ यांचे देखील आपण सहर्ष स्वागत करूया टाळ्यांच्या गजरामध्ये. यानंतर आपला पुढील संघ आहे तो अर्थात शिवप्रतिष्ठान 11 खंडाळा सन्माननीय श्री अनिरुद्धजी गाडवे यांचा हा संघ त्यांच्यासाठी सुद्धा पुन्हा एकदा टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. यानंतर आपण भेटूयात आपल्या शेवटच्या संघाला अर्थात ज्याचं नाव आहे दीपक दादा ननावरे युवा मंच 11 बावधन. याचे ओनर्स आहेत श्री अक्षय पिसाळ श्री तेजस मांढरे आणि श्री निकेतन कदम. आणि अशा तऱ्हेने आपली सर्व संघांची ओळख परेड कंप्लीट झालेली आहे. पुन्हा एकदा सर्व संघांसाठी एकत्रितपणे जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. यानंतर सन्माननीय श्री रोहिदासजी पिसाळ अर्थात सरचिटणीस भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा यांना मी विनंती करेन की आपण 2 शब्द बोलून सर्वांशी संवाद साधावा. आज वाई विधानसभेच्या वतीनं सन्माननीय आपल्या सगळ्यांचे नेते मदनदादा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या वाई विधानसभेतील वाई भाजपचे अध्यक्ष दीपकदादा खंडाळेचे अध्यक्ष अनिरुद्धदादा वाई शहरचे अध्यक्ष देखाणेजी आणि आपल्या महाबळेश्वरचे अध्यक्ष आज काही कामानिमित्त नाही येत ते अनिलराव भिलारे आणि सर्वच प्रमुख मंडळी इथं आहेत. सन्माननीय सगळे सन्माननीय सर्व संघांचे मालक आणि सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले खेळाडू आपल्या सगळ्यांना मी या निमित्तानं शुभेच्छा देतो.
एक नवीन उपक्रम आहे या वाई खंडाळा महाबळेश्वरमध्ये. तिन्ही तालुक्यात हा उपक्रम नवीनच आहे आणि फक्त क्रिकेटच नाही तर अजूनही यात वेगळे खेळ आहेत आणि त्या सगळ्यांचं 8 तारखेपासून सुरुवात होणार आहे. आणि एक वेगळा प्रकार किंवा वेगळे खेळ सन्माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नावानं हा चषक जो आहे तो आपल्या विधानसभेत खेळवला जाणार आहे. आपण सर्वजण या खेळात सहभागी झालात. तसेच अजूनही काही जणांचा सहभाग वेगळ्या वेगळ्या खेळात या ठिकाणी येईल. त्या जास्तीत जास्त या ह्याच्यात सहभागी कसे होतील तरुण पिढी याचा सगळ्यांनी विचार करावा. विचार करण्यापेक्षा त्यांना सहभागी करून घ्यावं आणि ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सगळ्यांनी हातभार लावावा. आणि नवीन पहिलाच सुरुवात असल्यामुळं इतरही ठिकाणचे काय अनुभव कुणाला काय असतील तर त्याचा समावेश करून सर्व अर्थानं ही स्पर्धा जो नमो चषक 2024 आहे हे सातारा जिल्ह्यात सगळीकडे खेळवली जाणार आहे. पण वाई विधानसभेची सभेमध्ये जो हा कार्यक्रम होणार आहे तो सर्व विधानसभेपेक्षा एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आणि नमो चषक जे उद्दिष्ट आहे ते यातून साध्य व्हावं. सर्व तरुणांची एक वेगळी फळी या निमित्तानं निर्माण व्हावी हा उद्देश सफल व्हावा. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या निमित्त मी शुभेच्छा देतो. स्टेजवरील सगळ्या मान्यवरांनाही धन्यवाद देतो आणि मी माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद दादा. आपल्या या शब्दांनी नक्कीच आपणा सर्वांना उपस्थितांना ऊर्जा प्राप्त झाली. आपले हे 2 शब्द मोलाचे आपल्यासाठी नक्कीच प्रेरणास्रोत राहतील. तर दादांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. थोड्याच वेळात आपण ऑक्शनला सुरुवात.
हॅलो, सर्वांनी कृपया इकडे लक्ष द्या. 2 मिनटं. सर्व संघ मालकांसाठी सूचना आहेत. आपण लगेचच थोड्या वेळात ऑक्शन सुरू करणार आहोत. कृपया सर्वांनी शांतता राखायची आहे. आपल्याला कार्यक्रम लवकरात लवकर सुरू करायचा आहे. सर्वांनी इकडे लक्ष द्या. ऑक्शनची प्रक्रियासाठी काही सूचना आहेत. सर्व संघांसाठी 30,000 पॉईंट्स असतील. यामध्ये प्रत्येक प्लेअरसाठी बेस प्राईस असेल ती 100 पॉईंट्स. बिडिंग 1000 पॉईंटवर जाईपर्यंत 100वरच वाढ होईल. 1000 नंतर 200 पॉईंटनी त्याच्यामध्ये वाढ होईल आणि 5000 पॉईंटपर्यंत गेल्यानंतर प्लेअर लॉक होईल आणि 2पेक्षा जास्त संघ जर इन्व्हॉल्व असतील तर चिठ्ठीमार्फत तो प्लेअर सोल्ड केला जाईल. आणि कंपल्सरी 6 षटकांचा सामना आहे. 4 गोलंदाज संघामध्ये कंपल्सरी खेळवावे लागणार आहेत. त्यामुळे फलंदाजांना घेत असतानाच गोलंदाजांना देखील आपल्याला संघामध्ये निवडायचं आहे याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. आणि दिलेल्या 30,000 पॉईंटमध्ये सर्वांनी इकडे लक्ष द्या. महत्त्वाची सूचना आहे. आपापसात चर्चा करू नका. इकडे लक्ष द्या. दिलेल्या पॉईंट्समध्ये जर संघ पूर्ण झाला नाही तर त्या संघाचा आयकॉन प्लेअर स्पर्धेमध्ये खेळणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यायची. सर्वांनी परत एकदा लक्ष द्या. ज्या संघाचा 30,000 पॉईंट्समध्ये स्क्वॉड कंप्लीट होणार नाही त्यांना आपला आयकॉन प्लेअर स्पर्धेमध्ये खेळवता येणार नाही. पुन्हा एकदा सांगतो, 100 पॉईंट बेस प्राईस असेल. 1000 पॉईंटपर्यंत 100ने बिडिंग होईल. 1000 नंतर ते बिडिंग 200ने वाढत जाईल. 5000 पॉईंट नंतर प्लेअर लॉक होईल आणि चिठ्ठी पद्धतीने सोल्ड केला जाईल. सर्व संघांची संमती असेल तर त्या पद्धतीने आपण निर्णयात बदल करू. हे बघा, 5000 पॉईंटचं लिमिट ठेवण्याचं कारण असं, आता परवा नागठाण्यामध्ये एक ऑक्शन अटेंड केलं. त्या ऑक्शन एक 50,000 पॉईंटपैकी 30,000 पॉईंटला एकच प्लेअर सोल्ड झाला. पण वरच्या 20,000 पॉईंटमध्ये स्क्वॉड सिलेक्ट करताना झालं तर तुमचा आयकॉन प्लेअर मात्र ज्या प्लेअरला तुम्ही पूर्णपणे संघाची धुरा सांभाळण्यासाठी निवडलंय तो प्लेअरच तुमच्या संघात नसेल तर या स्पर्धेला तुमच्या संघाला काय अर्थ राहील हे तुमचं तुम्ही ठरवायचे. बाकी निर्णय हा सर्व संघांवर सोपवला जातोय.
सगळे संघ मालक आणि आयकॉन सगळ्यांना विचारलं, सगळ्यांच्या संमतीनं एक निर्णय आलेला आहे की 5,000ला प्लेयरचं पॉईंट लॉक होतील. 5,000च्या वर जर एकापेक्षा जास्त बोली आली संघ मालकाकडून तर त्याला चिठ्ठी पद्धतीनं दिला जाईल. ओके ओके रॉबिन सर इकडून नाही पुढे नाही बोली, डायरेक्ट चिठ्ठीत. तुमचं काय? ओके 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 दादू मला वाटतं 2 टेबल आहे. नाही हे सगळं समोर विचारतोय असं नाही माग. आता पुन्हा नाही मागायची त्यांनी, एकदा लॉक झालं की लॉक. हॅलो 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 हॅलो. तर सर्वांनी मते असा निर्णय होतोय, चिठ्ठी नाही, लिमिट नसेल. पण एक मात्र काळजी घ्यायची आहे सर्वांनी. मी पुन्हा एकदा सूचना देतोय, याची तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत दक्षता द्यायची आहे. पॉईंट्सवर लक्ष द्यायचं आहे. एखाद्या प्लेअरच्या मागे पळत असताना एखादा प्लेअर नक्कीच प्रत्येक संघाला वाटतं की एखादा दिग्गज प्लेअर आपल्याच संघाकडे यावा, तो आपल्या संघाकडूनच खेळावा. परंतु तो संघात प्लेअर खेळवत असताना याची काळजी घ्या की तुमचे पॉईंट्स शेवटचा जेव्हा 15वा खेळाडू घ्याल तेव्हा पण तुमच्याकडे पॉईंट शिल्लक असतील. कारण तेव्हा जर पॉईंट शिल्लक नसतील तेव्हा मात्र तुम्ही ज्या प्लेअरला इथं आयकॉन म्हणून समोर आणलंय तो प्लेअरच तुमच्या संघात नसेल. याची मात्र सगळ्यांनी काळजी घ्या. तर मागं सर्वांची परवानगी असेल तर आपण ऑक्शन सुरू करूयात. 15 30,000 पॉईंट आहेत. दोन मिनिटं. प्लेअर असं 15चं स्क्वॉड कंप्लीट करायचं आहे. ते 14 प्लेअर तुम्हाला 30,000मध्ये घ्यायचे आहेत. आपापसात चर्चा करू नका, सर्वांनी इकडे लक्ष द्या. आयकॉन प्लेअर जो तुमचा असेल तो सोडून तुम्हाला 14 प्लेअर घ्यायचे आहेत. आणि ज्या संघाचे ओनर खेळणार असतील त्यांचे 1000 पॉईंट्स मायनस होतील आणि 13चा स्क्वॉड निवडायचं आहे. मग 29,000मध्ये. आपापसात चर्चा करू नका प्लीज, आपापसात चर्चा करू नका. लॅपटॉप चालू झाला का?
हे बघा, पुन्हा एकदा सूचना आहे, ज्या संघाचा ओनर खेळणार असेल त्यांचे 1000 पॉईंट डिडक्ट होतील आणि 29,013चा स्क्वॉड कंप्लीट करावं लागेल. तर आता आपण ऑक्शनला सुरुवात करतोय. थोड्याच वेळात वाई तालुक्यातील आणखी एक बुलंद आवाज जो आपल्या सगळ्यांच्या परिचयाचा आहे, अनिकेत कामटे, हे आपल्यासोबत जोडले जातील. आणि आता आपण ऑक्शनला सुरुवात करूया. हॅलो. नमो चषक 2024 ची आता दमदार सुरुवात होत आहे. हिअर वी हॅव फर्स्ट प्लेयर ऑन आवर जम्बो स्क्रीन, जोहेल अयाज शारवान, राईट हँडेड ऑलराउंडर. जोहेल शारवान स्टार्टिंग ॲट बेस प्राइस 100 पॉईंट्स. 100 points 1. Anyone interested in Zohail Sharwan, right-handed all-rounder? 100 points 2. This is last call. 100 points 3. Player unsold. And next player on our screen, again an all-rounder, Milind Mohan Gaikwad. Right-handed all-rounder Milind Mohan Gaikwad, starting at 100. 101. Anyone interested? 102. Last call for everybody. 103. Unsold. Next player we have is Sanket Suresh Bhingare, right-handed batsman. Sanket Suresh Bhingare. 100. Starting at 100. Mahableshwar 11. Mahableshwar 11. 101. 102. Anyone interested in Sanket Bhingare? Last call for Sanket. 103. Player sold for Mahableshwar 11. Congratulations. Next player we have on our screen is Shubham Ramchandra Bhingare. Once again, right-handed batsman Shubham Ramchandra Bhingare, starting at 100. 101. Shubham Bhingare. 102. This is last call, everyone. Anyone interested? 103. Player unsold. Next player, please. And now we have Rutik Shankar Kadam, right-handed batsman. Rutik Shankar Kadam, starting at 100. 101. 102. Kalburnath 11 at 100 points. 101. Anyone interested? 102. Last call for Rutik Kadam. 103. Player sold for 100 points to Kalburnath 11, Baudhan. Congratulations once again for Kalburnath 11, Baudhan. Next player we have is Sachin Shankar Kadam, left-handed bowler. Sachin Kadam, starting at 100. Sachin Kadam. 101. 102. Anyone interested is Sachin. Last call. 103. Player unsold. Next please. Somnath Moreshwar Gaikwad, keeper batsman. We also need a keeper batsman in our team to keep wickets. Please look at this. Somnath Gaikwad, keeper batsman, starting at 100. 101. Mahableshwar 11, 100 points. Anyone interested? 101. 102. Last call for Somnath Gaikwad, going to Mahableshwar 11. 103. Player sold. Mahableshwar 11. Somnath Gaikwad sold to Mahableshwar 11. Next player, please. Next one we have is right-handed all-rounder Abhijit Santosh Gaikwad. Abhijit Santosh Gaikwad, starting at 100 once again. 101. 102. And this is the call for 100 points from Nath Sahib 11. 101. 102. Last call for all-rounder Abhijit Gaikwad.
103. And we have first player for Nath Sahib 11. Congratulations. Next one is we have is right-handed bowler Faisal Sharwan. Faisal Sharwan starting for 100. 101. Faisal right-handed bowler 102. This is last call for everyone. 103. Player unsold. Next player please. Once again we have all-rounder Nitin Suresh Bawlekar. Nitin Suresh Bawlekar starting at 100. 101. Once again Mahableshwar 11 for 100 points. 101. Anyone interested? 102. Last call for Nitin, all-rounder. Last call, 3. Player sold to Mahableshwar 11. Next we have is Ajay Shivram Shinde, all-rounder. Ajay Shivram Shinde, starting at 100. 101. Once again, we are coming from Mahableshwar 11. 200 Monster 11. 300 Mahableshwar 11. 400 for Monster 11. 500. 500 Monster 11. 600. 700. Competition is going tough. 700. 1. 800. 800 from Monster 11. 900 from 1000. Kalbharanat 11. Baudan. 1000. 1100. 1100 from Mahableshwar 11. 1100. Anyone interested? 1101. Sorry, 1200. 1200. 1201. 1202. This is last call for everyone. 1203. Player sold to Mahableshwar 11 for 1200 points. Congratulations. Next we have is Pramod Sampath Ghadge, all-rounder category, right-handed. Pramod Sampath Ghadge, starting at 100, 101, 102. Last call for Pramod. Okay, Mahableshwar 11 once again. 100, 101. Mahableshwar 11, 102. Anyone interested? आपापसात चर्चा करू नका, इकडे लक्ष द्या. असं व्हायला नको. एखादा प्लेअर तुमच्या आवडीचा इथं येईल स्क्रीनवर आणि तो निघून गेल्यानंतर पश्चातापाची वेळ येईल. त्यामुळे कृपया सर्वांनी स्क्रीनकडे लक्ष द्यायचं आहे. पुन्हा एकदा बोलूयात. महाबळेश्वर 11 100 पॉईंट्स. 100 पॉईंट्स 2 फॉर प्रमोद गाडगे. दिस इज लास्ट कॉल. 100 points 3 and the player is sold for Mahableshwar 11 100 points. Next we have is Sunil Eknath Biramne. Once again a left-handed keeper batsman. Left-handed keeper batsman starting at 100. Monster 11 101 for Monster 11. 200 points Mahableshwar 11. 300 400. Once again competition is tough between those two teams. 400 for Mahableshwar 11. 500 once again for 600. 700 here. 800 from Mahableshwar. Monster 11 your call. 800 1. 800 2. Mahableshwar 11. This is last call for everyone. 800 3. And Sunil is sold for Mahableshwar 11 for 800 points. महाबळेश्वर संघाने खूपच जलद गतीने आपला संघ पूर्ण केलाय. एकदा त्यांच्यासाठी संघ कंप्लीट करण्याकडे दिशेने वाटचाल केली. एकदा त्यांच्यासाठी टाळ्यांचा गजर होऊ द्या. नेक्स्ट वन वी हॅव इज कुमार विजय बावळेकर, राईट हँडेड ऑलराऊंडर कॅटेगरी. कुमार विजय बावळेकर फॉर 100 पॉइंट्स. 101 फॉर कुमार. मॉन्स्टर 11 100 पॉइंट्स. एनीवन इंटरेस्टेड? Monster 11 100 points 2. This is last call. 100 points 3 and the player is sold to Monster 11 for base price 100 points. Next we have Vikas Mahadev Wadkar, right-hander all-rounder. Vikas Mahadev Wadkar for 100. 101 102. Anyone interested? This is last call for Vikas. 103. The player is unsold. Next we have is
Nikhil Kisan Kadam. Once again, an all-rounder, Nikhil Kisan Kadam, for base prize 100. Anyone interested? 101, 102. This is last call. 103, unsold. Next one, please. Akash Panduranga Kale, right-hander all-rounder. Akash Panduranga Kale, starting for 100 points. Anyone interested? 101, 102. And we have Bhuis Warriors for 100 points. 101, 102, 200 from Shiv Pratishthan 11. 300 here for Bhuis Warriors. 300, 400, 500, 600 for Shiv Pratishthan. 700, 700, 701, 702. Last call. 700, 800, 900, 901, 902. This is last call. Huh? नाही आधार कार्ड अवेलेबल नाही. नऊशे पॉईंटवर थांबलेलं आहे आपण आता. स्टार्ट करण्यापूर्वी तो प्लेअर जो आपल्याला हवाय तोच आहे का याची खात्री करा. चालू बिल्डिंग मध्ये बिल्डिंग हायर लेवलला गेली. आपण 900 पॉईंटवर
त्याचं आधार कार्ड दिलं नाही त्याचा आमचा कुणाचा दोष नाही. तुम्ही त्याला फोन करून विचारा आणि कन्फर्म करा. ऑक्शन चालू राहील. आपण ऑप्शन कंटिन्यू करायचंय. मी तेच बोललो, मी त्यांना बोलतो मी. खात्री करायची असेल तुम्ही खात्री करून घ्या तुमच्या लेवलवरती. हा करू का? खेळणार नाही. आपल्याला कमिटीकडून असं सूचना मिळते की हा प्लेअर स्पर्धेमध्ये भाग घेणार नाहीये, तरी तो प्लेअर आपण हा प्लेअर आपण पेंडिंगला ठेवूया. मित्रांनो, एका प्लेअरना अख्खी टीम जात नाही. त्याने त्याचा सर्वांनी आपापल्या जागेवरती बसायचंय. नेक्स्ट प्लेअर ऑन स्क्रीन अक्षय आनंद कदम, राईट हँडेड बॅट्समन. सगळ्यांनी लक्ष द्या. अक्षय आनंद कदम स्टार्टिंग ॲट 100 पॉइंट्स. अक्षय आनंद कदम 101, 102. एनीवन इंटरेस्टेड फॉर अक्षय कदम? लास्ट कॉल 103. प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लीज. नेक्स्ट वी हॅव राईट हँडेड बॅट्समन प्रताप संकपाळ. प्रताप संकपाळ मॉन्स्टर 11 100 पॉइंट्स. 200 भुईंज वॉरियर्स. 300 400. अजय मांढरे 11 500 600 700 800. अजय मांढरे 11 900. मॉन्स्टर 11 1000 पॉइंट्स. 1200 1400. हियर फ्रॉम तेजदीप 11 1600 1800 1800 2000 2200 2200 for Monster 11. Monster 11 2200 1 2200 2. Last call 2400 Tejdeep 11 2600 2600 1 2600 2. Anyone interested? This is last call for Pratap Sangpal 2400 3. Player sold to Monster 11. Congratulations. 24. Next we have is Kshitij Prakash More, right-handed category, all-rounder, Monster 11, 100 points, 200 Shiv Pratishthan 11, 200 300 Tejdeep 11, 400 500 600 600 Boys Warriors, 601 700 Shiv Pratishthan 11, 700 701 800 800 here, 900 1000 Boys Warriors, 1000 1001 1200 काळ भरण्यात 11 1200 1 1400 1600 1600 1800 काळ भरण्यात 11 1800 1 2000 2200 अजय मांढरे 11 22 11 1 22 2 2400 here Tejdeep 11 2400 1
2600 Ajay 11, 2800 Tejdeep 11. Competition is tough. And here 3000 from Mahableshwar 11, 3200 from Ajay 11, 3200 1, 3200 2, 3400 Mahableshwar 11, 3400 1, 3600 1, 3600 2 Ajay 11, 3800 Mahableshwar 11. Once again we are back to Mahableshwar 11, 3800 1, 3800 30, 4000 points. 4001 Ajay 11, 4002, 4200, 4400 Tejdeep 11, 4400 Tejdeep 11 1, 4400 2. Last call 4400 3. Player sold to Tejdeep 11. Congratulations Tejdeep 11. 4400 4400 points. Next player we have is Mushtaq Sheikh, right-handed category all-rounder. Mushtaq Sheikh, सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं आहे. Mushtaq Sheikh 1, starting at 100. Mushtaq Sheikh 2. This is last call for everyone. Mushtaq Sheikh 3. Player unsold. आपापसात चर्चा करू नका. एखादा महत्त्वाचा खेळाडू आपल्या संघाला हवा असेल तो जाईल. पुढचा प्लेयर स्वप्नील सुरेश शिंगारे, right-handed all-rounder. Once again Swapnil Suresh Shingare, 101, 102. Anyone interested? This is last call. 103. Player unsold. Next one we have Rahul Jadhav, right-handed all-rounder. Rahul Jadhav, starting at 100, 101, 100 Mahableshwar 11. Anyone interested? 200 Ajay 11, 201, 200, 300, 400. 400 Mahableshwar 11, 500 Ajay 11. Once again 501, 502, 600, 600 Mahableshwar 11, 700 Ajay 11, 700, 800, 900, 900 Nath Sahib 11, 901, 1000 points Ajay 11, 1001, 1002, 12,000, 1200, 1400, 1400 at Mahableshwar, 1600 Ajay 11, 1601, 1800 Mahableshwar 11, 1801, 2000 points, 2000 Ajay 11, 1, 2000, 2200, 2200 1 for Mahableshwar, 2200, 2400, competition पुन्हा एकदा टप, 2400 Ajay 11, 1, 2400 2, 2600 Mahableshwar 11, 2600, 2800 Ajay 11, 2800 Ajay 11, 3000 points Mahableshwar 11, 3001, 3200, 3201, 3200, 3400 back to Mahableshwar, 3600 once again Ajay 11, 3601. The competition is insane. 3800 once again Mahableshwar, 3801, 3800 2. This is last call. Anyone interested? 3800 3. The player is sold to Mahableshwar 11. Congratulations, Rahul Jadhav, 3800. Next we have is Naved Dange, keeper batsman, right-handed keeper batsman. Please look at this. We need keeper batsmen also. Naved Dange, keeper batsman at 100, 101, 102. This is last call for Naved, 103. The player is unsold. Next one you have on screen. Next player, Ishaq Mankar. Once again a keeper batsman. सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं प्लीज. Ishaq Mankar, starting at 100, 101, 102. Anyone interested? This is last call for Ishaq, 103. The player is unsold. Next one we have Kastub Bansode, right-handed keeper batsman, Monster 11, 100 point, starting at 101, Monster 11, 102, 200, Tejdeep 11, 300, Monster 11, 400, 500, 600, 700, 800, 900, 1000 here from Tejdeep 11, 1000 points 1, 1000, 1200, 1200, Monster 11, 1200,
1400, 16, 1601 for Monster 11, 1600, 1800 Tejdeep 11. We are back to Tejdeep 11 for 1800, 2000 points, Monster 11, 2000, Monster 11, 1, 2002. This is last call, 2200, Tejdeep 11. We are back to Tejdeep 11 for 2200. Anyone interested? 2400, once again for Monster 11, 2400, Monster 11, 1, 2400, 2600. Once again, the competition is tough. 2600 for Tejdeep 11. We are back to Tejdeep 11, 2600, 1, 2800, Ajay 11. Your call? 2800, 3000 points, Mahableshwar 11, 3001, 3002. Anyone interested? This is last call for 3200, 3200, Ajay 11. We are back to Ajay 11 for 3200. 3201, 3202, last call, 3203. The player is sold for Ajay 11. Kaustubh na? Kaustubh kai? Bansode. Kaustubh Bansode is sold for 3200 for Ajay 11. Please note down. 3200. महाबळेश्वर संघाने आतापर्यंत चांगली वाटचाल केली आहे. इतर संघांनी देखील लक्ष द्यायचं आहे. बरेच संघ आपल्या प्लेयर्सची वाट बघतायत, हे नक्कीच आपण समजू शकतो. परंतु प्लेयर्स मागे पळताना आपला स्क्वॉड कंप्लीट करण्याचे देखील भान ठेवायचं आहे. स्क्वॉड झालं नाही, महाबळेश्वरचा नाही तो विषय. किती झाले त्यांचे? महाबळेश्वर संघ यांचं स्क्वॉड मला वाटतंय कंप्लीट. सॉरी थोडंसं करेक्शन आहे. महाबळेश्वरची लिस्ट संपली आहे. फक्त त्या लिस्टमधलं एक नाव आकाश काळे हे आपण पेंडिंगला ठेवलं आहे. ते आपण त्याच्यावरती शेवट निर्णय होईल. महाबळेश्वरची लिस्ट इथंच समाप्त झाली आहे. इथून पुढची लिस्ट सर्वांनी इकडे लक्ष द्यायचं आहे. वाईतील खेळाडूंची लिस्ट आहे. सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. प्लीज वॉच आउट फॉर प्लेयर्स फ्रॉम. सर्वांनी इकडे लक्ष द्या. आपापसात चर्चा करू नका. नेक्स्ट लिस्ट वी हॅव फ्रॉम वाई रिजन. प्लीज लुक ॲट फॉर प्लेयर्स फ्रॉम वाई. सर्वांनी कृपया लक्ष द्या. ऑप्शन आपण सुरू करतोय. नेक्स्ट प्लेयर फ्रॉम वाई वी हॅव ऑन आवर स्क्रीन दिग्विजय दिलीप मोहिते, ऑलराऊंडर. दिगू किशनरी कॉलेजमध्ये कडून क्रिकेट खेळलेला हा डावखुरा ऑलराऊंडर दिग्विजय मोहिते. स्टार्टिंग ॲट 100, 101, वाघजा 11, 100, मॉन्स्टर 11, 200, 200, 300, 400, 500, वाघजा 11, 600, 700, 800, 900, 1000, 12, 14, 16, 18. I can count anymore. 2000, your call. 2001, 2200, 2400, 2600, 2800. Back to Wagza 11, 3000, 3000, 3200, Mahableshwar 11, 3400, Nath Sahib 11, 3600, 3800, 3800, 4000, Nath Sahib 11, 4200, 44, 46, 46, Mahableshwar 11, 46, we have Mahableshwar 11, 46, 1, 4600, 2, this is last call, 4800, Nath Sahib 11, 5000, and the player is locked. ना आणि आता 2 सेकंद. हां, 5000 पॉईंट्सवर प्लेअर लॉक झाला आहे. तर या प्लेअरसाठी नाथ साहेब 11 आणि महाबळेश्वर 11 या दोन. हां, कुणाला? तर कमिटीचा निर्णय, लॉक सिस्टीम नाही आहे. कंटिन्यू बिल्डिंग तुम्ही करू शकता. सगळ्यांसाठीच तो नियम राहील. 5200,
Mahableshwar 11. Sorry, 5,000. 5,000 we have Mahableshwar 11. Your call. इथून पुढचं बिडिंग 500 पॉईंटनी वाढेल. Your call, नाथ साहेब 11. 5,000. 5,500 नाथ साहेब 11. 6. नाही 5 झालता. 5.5 तुमचं झाला. 55. 6,000 महाबळेश्वर 11. 6,001. 6,002. 6,500. 7,000 Mahableshwar 11 1. 7,002. This is last call, please look at this. This is last call. 7,003. Sorry. Buins 11. 7,500. 7,500 for Buins 11. 7,500 1. 7,500 2. 8,000 Mahableshwar 11. 8,001. 8,002. This is last call. Digvijay Mohite. 8,003. The player goes to Mahableshwar 11. 8,000 पॉईंट्स. आतापर्यंतचा सगळ्यात महागडा या ऑक्शन मधला खेळाडू म्हणून दिग्विजय मोहिते आपल्यामध्ये उपस्थित आहे. दिग्विजय प्लीज स्टँड अप. प्लीज हॅव अ राऊंड ऑफ अप्लॉज फॉर दिग्विजय मोहिते. नेक्स्ट वन वी हॅव ऑन आवर जम्बो स्क्रीन अक्षय दत्तात्रय मालुसरे. मानस्टर 11 100 पॉईंट्स. 200 पॉईंट्स. 300. 400 Buins Warriors. 500 BJP 11 500. 600 Buins Warriors. 700. 800. 900. Your call. 1,000. 1,200. 1,201 BJP 11. 1,200. 1,400 Sarpanch 11. 1,401. 1,600 once again Buins Warriors. 1,800 BJP 11. 1,801. 1,802. This is last call. 2,000. 2,200. 2,200. 2,201. 2,202. Last call for everyone. 2,400. 2,600. Your call. 2,800. Wagzai Warriors. 2,801. 2,802. This is last call. 2,803. The player goes to Wagzai Warriors. Akshay Dattatray Malusre. 22. 2200. हे बघा प्लेयर्ससाठी आपण धावतोय परंतु आपल्या पॉइंट्सकडे देखील लक्ष द्या. 2200 टीम का सॉरी थोडंसं करेक्शन आहे. 2800 पॉईंटसाठी. थोडंसं इकडं तिकडं झालं तर कृपया समजून घ्या. तुम्ही आठवण करून द्या. 2800 पॉईंटसाठी सोल्ड झालेला आहे वाघजाई वॉरियर्सकडे अक्षय मालुसरे. नेक्स्ट प्लेअर वी हॅव इज अमोल सावंत. राईट हँडेड बॅट्समन अमोल सावंत फॉर 100. 101 अमोल सावंत. 102. This is last call. 103. The player is unsold. Next one we have Darshan Prakash Dhanavde. Monster 11 100 points. Darshan Dhanavde. 101. 200 BJP 11. 300. 400 once again. 500. 600. 700. 800. 900. 1,000. 1,200. 1,400. 1,400 back to Kalbarnath 11. 16. 18. 2,000. 22. 24. 2,400 back. 26. 28. 2,800 BJP 11. 3,000. THDP 11. 32. 34 once again. BJP 11. 3,400. 3,401. 3,402. 3,600 Mahableshwar 11. 3,600 Mahableshwar 11 1. 3,600 2. This is last call everyone. Darshan Dhanavde 3,800. 3,800 Deepak Nanavare Yuva Manch. 3,800 1. 3,800 2. This is last call. 3,800 4,000 Mahableshwar 11.
4000, 4200, 4200 दीपक नंदनवर युवा मंच 4400 1 4400 2 this is last call 4400 sorry 4200 दीपक ननावरे युवा मंच 4203 the player is sold for 4200 points. दीपक ननावरे युवा मंच पॉइंट कॅल्क्युलेशन बघता का जरा 2 मिनिटं महाबळेश्वरचे पॉईंट किती झाले त्यांचे प्लेअर बघा बाकीच्यांचं अजून धावपळ नाही एवढी कॅल्क्युलेशन चालू आहे. नेक्स्ट वन वी हॅव इज प्रशांत दत्तात्रय शेलार राईट हँडेड बॉलर प्रशांत दत्तात्रय शेलार फॉर 100 101 प्रशांत शेलार महाबळेश्वर 11 101 102 लास्ट कॉल फॉर 200 दीपक ननावरे युवा मंच 201 300 महाबळेश्वर 11 1 302 400 दीपक ननावरे युवा मंच 400 1 500 महाबळेश्वर 11 600 दीपक दादा 11 600 700 महाबळेश्वर 11 800 दीपक दादा 11 801 802 दिस इज लास्ट कॉल 900 महाबळेश्वर 11 901 902 दिस इज लास्ट कॉल 903 and the player goes to Mahabaleshwar 11 Prashant Shelar for 900 points. Calculation. Player पण बघा पॉइंट सगळ्यांचेच पॉइंट काढा 9 झाले 9 प्लस आयकॉन असे 10 प्लेयर तुमचे झालेत. 2 मिनिट सर्वांनी शांतता राखायची आहे. आपण 1-2 मिनिटात पॉइंट कॅल्क्युलेशन व्हेरीफाय करूयात. सगळ्यांचे पॉइंट जरा पुढे घेत नाही का तू ऐक ना चालू मध्येच पुढे कंटिन्यू कर ना मायनस करत सगळ्यांचेच काढून ठेव. महाबळेश्वर संघाचे 15,100 पॉईंट झालेले आहेत आणि त्यांचे आयकॉन प्लस 9 असं 10चं स्क्वॉड आतापर्यंत कंप्लीट झाले. बाकी संघांचं काय आता गरज नाही एवढी. सर्वांनी इकडे लक्ष द्या. पुढचा प्लेअर आपल्या स्क्रीनवर येतोय. अजित आहे ना अभिजित चंद्रकांत सावंत राईट हँडेड ऑलराउंडर प्लीज लुक हिअर राईट हँडेड ऑलराउंडर अभिजित सावंत फॉर 100 101 102 this is last call for Abhijit 103 the player is unsold. Next one Somnath Ballal Maharashtra Police Monster 11 starting at 100 200 Buins Warriors 300 400 500 600 700 800 900 1000 1200 14 16 18 20 22 24 26 we are back काळभोरनाथ 11 बावधन 2600 2800 3000 3001 3002 this is last call 3200 BJP 11 3400 36 38 38 3800 काळभोरनाथ 4000 4200 काळभोरनाथ 11 बावधन 44 4600 once again for काळभोरनाथ 11 46 48 5000 5001 5002 for काळभोरनाथ 11 your call 52 54 once again back for काळभोरनाथ 11 54 sorry 6000 काळभोरनाथ 11 6001 6002 this is last call for Somnath Ballal Maharashtra Police 6003 the player is sold to काळभोरनाथ 11 बावधन. Next one we have on screen is Akshay Ganesh Bhosle, right-handed batsman, starting at 100. 100 points, BJP 11. 101, BJP 11. 102. सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. This is last call.
200, 300, Buins 11, 300, 400, 500, Ajay 11, 600, BJP 11, 700, Tejdeep, 800, once again BJP, 900, Buins, 901, 900, 1000 points, Nath Sahib 11, Sarpanch 11, 1200. कॉल आहे बॅटन कृपया जास्त वर करा खाली कळून येणार नाही 1400 बीजेपी 11 1401 1402 लास्ट कॉल 16 18 2000 2001 2000 2200 back to Sarpanch 11 24 once again BJP 11 24 1 2400 2 2400 last call 3 the player is sold to BJP 11 for 2400 Akshay Ganesh Bosle 2400 BJP 11 सगळ्यांनी लक्ष द्या नेक्स्ट प्लेयर वी हॅव ऑन स्क्रीन प्रतीक रणपिसे राइट हैंडेड ऑलराउंडर प्रतीक रणपिसे स्टार्टिंग एट 100 प्रतीक रणपिसे 101 102 लास्ट कॉल फॉर एवरीवन प्रतीक रणपिसे राइट हैंडेड ऑलराउंडर 103 द प्लेयर इज अनसोल्ड Next player on screen we have Ibbu Bhagwan, right-handed all-rounder, known for his pace bowling. Ibbu Bhagwan for 100, 101, 102, 100 points BJP 11, 200 Sarpanch 11, 201 Sarpanch 11, 300 back to BJP, 301, 300 BJP. 301, 300, 400. Your call? 400, Sarpanch 11, 500, BJP 11, 600, back to Sarpanch 11, 700, 701, 800, 900. Interested? 901, 900, 1000, 1200, 1400, 1400 for Deepak Dada 11, 1400, 1600, BJP 11, 1601, 1602. This is last call. 1800 Sarpanch 11, 1801, 2000 BJP 11, 2001, 2002. This is last call. 2003 and Ibbu Bhagwan, the player known for his pace bowling, is sold to BJP 11 for 2000 points. Next player we have is Vijay Maruti Wadkar, left-handed bowler. Vijay Maruti Wadkar for 100, 101, 102. Last call for Vijay. 103. The player is unsold. Next one we have, please. Next one, please. Next one we have is Vinayak Dirdekar, right-handed batsman for 100. Vinayak Dirdekar, Monster 11, 100 points. Monster 11, 101. 200, Ajay 11. 300. 301. 300. 400 Ajay 11, 500 Monster 11, 501, 500, 600 back to Ajay 11, 700 Monster 11, 701, 800 once again Ajay 11, 801, 802. Last call for Vinayak, 900 Deepak Dada 11, 901, 902, 1000 points Ajay 11, 1000 points 1, 1002. This is last call for Vinayak, 1000 points 3, and the player is sold to Ajay 11 for 1000 points. Note down, killer. Next one we have is Rahul Vittal Gade, right-handed all-rounder. Rahul Gade for 100, 101, Monster 11 for 100 points, 100, 200 Buins Warriors, 300 Sarpanch 11, 400 Tejdeep 11, 401, 402. Anyone interested? 500 Sarpanch 11. Once again we are back to Sarpanch 11 for 500, 501, 502.
This is last call for everyone. 600. Deepak Dada 11. 601. 602. This is last call. 600. 700. Tejdeep 11. 800. 900. Bhuj Warriors. 901. 900. बॅटन वरती करा, बाकीच्या संघांना पण कळू द्या. 900. Bhuj Warriors 2. 1000 points. Deepak Dada 11. 1001. 1002. Last call. 1003. The player is sold for 1000 points to Deepak Dada 11. Ganesh Sawant, the legendary cricketer of Y region, known as Kaka, for 100. Nath Sahib 11. 101. 200. Sarpaz 11. 201. 300. Monster 11. 300. Monster 11. 400. Sarpanch 11. 500. Once again Monster 11. There is tough competition for whole Y region. Please a round of applause for our very own Kaka. Age doesn't matter in sport. The only thing matter is how you play. And he is a legendary player of Y region. Please once again round of applause. Next player we have is Rajesh Subhash Zawal, right-handed all-rounder. Rajesh Zawal for 100. Bhuj Warriors 200. Wagzai Warriors 300. Master 11. 400. Ajay 11. 400. 500. 600. 700. 800. Tejdeep 11. 900. Ajay 11. 901. 900. 1000 points. Sarpaz 11. 1200. Tejdeep 11. 1400. Ajay 11. 1600. 1800. 1801. 1800. 2000. Sarpanch 11. 22. Ajay 11. 2201. 2400. Once again Sarpanch 11. 2401. 2402. This is last call. Please look here. 2600. Wagzai 11. 2600. Wagzai 11. 1. 2800. Sarpanch 11. 2801. 28-2. Last call. 3000 Wagzai Warriors. Your call. 3000 for Wagzai Warriors. 1. 3002. This is last call. 3000. The player is sold to Wagzai Warriors for 3000. Next one we have is now Shubham Walekar, right-handed all-rounder. Shubham Walekar for 100. 101. Anyone interested? 102. The last call for this player. 103. And the player is unsold. Next one we have. Sorry. बॅटन कोणी वर केली होती का? अजय मांढरे 11. 100 points for Shubham Walekar. 101. Ajay 11. 102. This is last call. 103. And the player is sold for best price to Ajay 11. The next player please. Amol Keshav Sonavne. Amol Sonavle, right-handed all-rounder, starting at 100. 101. 102. This is last call for everyone. Amol Sonavle. Your call. 100 points for Sarpanch 11. 101. 102. This is last call for everyone once again. 103. And Amol Sonavne, the player, is sold to Sarpanch 11 for best price. Next one we have Pankaj Sadashiv Bosle, left-handed all-rounder. Master 11 going at 100. Pankaj for 200. Ajay 11. 300. Monster. 400. Back to Ajay. 500 back to Monster. 600. 601. 700. 800. 801. 900. 1000 points. 1200. 1400. 1401. Ajay 11. 1400. 2. 1600. BJP 11. 1601. 1800 once again, Ajay 11, 1801, 1802. This is last call for Pankaj, 1803. Sold the player.
The player is sold to Ajay 11 for 1800. म्हणून सांगतोय, कृपया आपापसात चर्चा करू नका, समोर लक्ष द्या. एखादा प्लेअर आपलं, पुन्हा एकदा सांगतोय, सर्वांनी लक्ष द्या, आपापसात चर्चा करू नका. एखादा प्लेअर हवा असेल आणि तो असा जर हातातून गेला तर मात्र पश्चातापाशिवाय काही करावं लागणार नाही. नेक्स्ट प्लेअर वी हॅव अजय ना, अजय सपनिशी, राईट हँडेड ऑलराउंडर, known for his big hitting. Buins Warriors starting at 100, 200 Monster 11, 201, 202, 300, 400, 500, 600 Sarpanch 11, 601, 600, 700, 800, 801, 900, once again Monster 11, 1000 points. नक्कीच या प्लेयर्सची सुरुवात होणार आहे. पसरणीमध्ये नुकत्याच झालेल्या टुर्नामेंटमध्ये शेवटच्या चेंडूवर षटकार मारून सामना जिंकवला आहे अजय सपनिशी. 1000 पॉईंट्स. वी आर बॅक टू सरपंच 11, 1200, 1200 मास्टर 11, 1400 सरपंच 11, 1401, 1402, 1600 monster 11, 1800 back to सरपंच 11, 1801, 1802. This is last call. 2000 points. 2000, 2200 back to Sarpanch 11, 2200, 2201, 2202. This is last call for Ajay, 2203, and the player is sold to Sarpanch 11. Next one we have Pramod, Vinod, sorry. Now display मध्ये आज जाते ना. Vinod Raghunath Pawar, left-handed batsman. Vinod Pawar starting at 100, 101. Vinod Pawar, आपापसात चर्चा करू नका. 102, last call. 103, and the player is unsold. Next one. इम्रान मजीद शेख, राईट हँडेड बॉलर. इम्रान मजीद शेख, आपल्याला आपल्या स्क्वॉडमध्ये 4 गोलंदाज सुद्धा घ्यायचे आहेत, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. इम्रान मजीद शेख स्टार्टिंग ॲट 100, 101. सरपंच 11 ॲट 100, 101. 200 नाथ साहेब 11, 201, 202. लास्ट कॉल फॉर इम्रान, 203, and the player is sold to Nath Sahib 11 for 200 points. Next one we have Shubham Yashwant Malusre, right-handed batsman, starting at 100 for Monster 11, 200 Buins, 300 Monster, 400 Nath Sahib 11, 500, 600, 700, 800, 900, 1000, 1200, 14, 16, 18, 1800 at Nath Sahib 11, 2000, 22, 24 Buins Warriors, 2401, 2400, 2600 once again Nath Sahib 11, 2601, 2602. This is 2800 Buins 11, 3000 Sarpanch 11, 3001, 3002, 3200 Nath Sahib 11, 3201, 3202. This is last call. 3203. The player is sold to Nath Sahib 11. Next one we have Rakesh Namdev Sawan, right-handed all-rounder, starting at 100. Monster 11, we are starting at 100. 200 Buins Warriors, 300 once again Monster, 400 Kalbarnath 11 Bowden, 500, 600, 700, 800, 900, 1000. We are back to Monster, 1200, 1400, 16, 18, 20, 22, 24, 26, 28, 3000, 32, 34 back to Tejdeep 11, 3400, 3600 Sarpanch 11, once again 3800 Tejdeep 11, 3801, 3800, 4000 Sarpanch 11, 4001, 4002. This is last call for Rakesh Chavan, 4000, 4200 back to Tejdeep, 4201, 4202. Last call for everyone, 4203. The player sold to Tejdeep 11 for 4200. Next one we have Manav Rajendra Deshmane, ex-KVM player. Once again we have here 100 points, Monster 11. Manav 100 points, 1, 100, 2. Last call 200 BJP 11,
300 Monster 11, 400 BJP 11 once again, 500 Monster 11, 600 BJP 11 back, 601, 602 last call for Manav, 700 from Wagzai Warriors, 800 once again BJP Warriors, 801, 802, this is last call, 900 Wagzai Warriors, 1000 points BJP 11, 1200 Wagzai Warriors, 1201, 1202, last call for everyone, 1203, and the player here we have Manav Deshmane, sold for 1200 points to Wagzai Warriors. Gaurav Sonavle, Gaurav Dattatray Sonavle, left-handed all-rounder, Monster 11 100, 200, Tejdeep 11 300, 400, 500, 600, 7, 8, 9, 1000, 12, 14, 16, 16, 18, 2000, 22, 24, 24 we are back to Buins Warriors, 2401, 2402, 2600, 2800 Ajay 11, 3000 back to Buins Warriors, 3032, 34, 36, 38, 4000 बॅटन वरती करा 42, 44, 46, 48, 48 to Sarpanch 11, 48 1, 4800 2. This is okay. 5000 from Mahableshwar 11, 5500 Sarpanch 11, 5500 1, 5500 6000 Mahableshwar 6500 once again Sarpanch 11, 6500 1, 6500 2, last call 6500 3, and the player is sold for 6500 to Sarpanch 11. आपापसात चर्चा करू नका, सर्वांनी समोर लक्ष द्या, ही सूचना पुन्हा पुन्हा दिली जाणार नाही. नेक्स्ट प्लेयर प्लीज. प्रदीप मारुती दाभाडे, राइट हँडेड बॉलर. प्रदीप मारुती दाभाडे फॉर 100, 101 Pradeep, 102. This is last call for Pradeep, 103, and the player is unsold. And next player we have on our screen once again we have a keeper batsman from Wai, Amol Dilip Wadkar for अरे ओके थोडेसे कन्फ्युजन. हा आपल्या पूर्ण वाईचा हा देखील एक दिग्गज प्लेयर, आयकॉन प्लेयर, आपल्या तडाखेबाज फलंदाजीसाठी ओळखला जाणारा अमोल वाडकर. एकदा याच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हा कोण आहे नक्की? हा नाही, एक मिनिट, थोडंसं कन्फ्युजन आहे. अमोलसाठी टाळ्यांचा गजर तर झालाच पाहिजे, पण हा अमोल दिलीप वाडकर हा दुसरा प्लेयर आहे. याच्यासाठी ऑप्शन होईल, जर कोणी इंटरेस्टेड असेल तर प्लीज बीड. नक्की ठरवा आणि मला सांगा. ओके, नेक्स्ट प्लेयर वी हॅव ऑन स्क्रीन. त्याच्या आधीचा एक आला होता अमोल. ओके, नेक्स्ट अमोल कदम, आयकॉन आहे. नेक्स्ट प्लेयर वी हॅव ऑन स्क्रीन इज अमोल अविनाश कदम, राइट हँडेड कीपर बॅट्समन. 100, 200, 300, 400 राइट हँडेड बॅट्समन आहे बरं का. चुकून झालंय का? 400, 500 बुइंस वॉरियर्स, 600, 700, 800, 900, 1000, 12, 14, 14 back to Kalbarunat 11, 16 बुइंस वॉरियर्स, 18, 2000, 22,
22, we are back to Kalbarnat 11, 24, 26, 28, we have new one, 3000, 32, 34, 36, 38, 4000, and we are counting 42, 44, 46, 48, 5000, 55, 6000, 65, 7000, and we are going on 7000 for Kalbarnat 11, 700, 7500, 7500, BJP 11, 7500, 1, 8000, 8000, Nath Sahib 11, 1, 8000, 2, this is last call, 8500, 8500, 1, 85, 9000, 9001, 9002, 9003, and the player is sold to Nath Sahib 11 for 9000, and this is the highest bid for tonight. Big round of applause for Amol Kadam. Next one we have Akshay Sanjay Chavan, right-handed batsman from Sultanpur, Wai. Akshay Chavan for 100, 101, 102, last call 103, and the player is unsold. Next one. Mahesh Ratan Shinde, right-handed batsman, starting at 100. Mahesh Ratan Shinde for 100. Mahesh Shinde, 101, 102, last call 103, and the player is unsold. Next one. काय नाव आहे? तानाजी. Tanaji Ratan Shinde, right-handed all-rounder, starting at 100. Monster 11, 101, 102, 200, Ajay 11, 201, 300, 301, 400, 401, Ajay 11, 402, last call, 500, 600, Wings Warriors, 601, 602, 700, BJP 11, 701, 702, this is last call for Tanaji, 703, and the player is sold to BJP 11 for 700 points. Next one we have is Nikhil Pramod Jagtap, Nikhil Tangde for 100, Kalbarnat 11, 200, 300, 400, 5, 6, 7, 8, 9. सर्वांनी सूचना आहे की निखिल तांगडे एकच दिवस अवेलेबल आहे. कोणत्या दिवशी? कोणत्याही एकाच दिवशी अवेलेबल आहे. वी आर स्टॉप ॲट 900 Wings Warriors. एक मिनिट आपापसात चर्चा करू नका. एक मिनिट 4 दिवसातला एकच दिवस हा प्लेअर अवेलेबल असणार आहे. इतर वेळी तो प्लेअर खेळायला अवेलेबल नसणार आहे. तो एकच दिवस, तो कोणता दिवस आहे हे देखील आपल्याला माहीत नाही आहे. तो एक दिवस मात्र फक्त अवेलेबल असेल, याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे. नवीन करायची का काय प्लेअर असं पण हायरला जाणार आहे. कुठं थांबणार आहे मध्ये काय परत चालू करायचं. बिल्डअप करताना त्रास होणार नाही, कारण आपल्याला 30,000 पॉईंटमध्ये पूर्ण 15चं स्क्वॉड, आयकॉन प्लस 14 असं स्क्वॉड कंप्लीट करायचं आहे. त्यामुळे पॉईंट कॅल्क्युलेशनवर देखील लक्ष द्या. किती प्लेयर राहिले?
निखिल तांगडे हा प्लेअर 10 आणि 11 तारखेला 2 दिवस अवेलेबल असणार आहे. आणि जो संघ त्या प्लेअरला खरेदी करेल त्यांची जबाबदारी राहील त्या प्लेअरशी कॉन्टॅक्ट करण्याची. आणि आता आपण बिडिंग रिफ्रेश परत एकदा स्टार्ट करतोय. हे बघा आपण निखिल तांगडेचं बिलिंग पुन्हा एकदा स्टार्ट करतोय. सगळ्यांनी लक्ष द्या. हॅलो, अजून 15 प्लेअर झाल्यानंतर एक शॉर्ट ब्रेक आपण घेणारच आहोत. हे 15 प्लेअर आपण पटपट कंटिन्यू करूया. हे बघा अजून 15 प्लेअर झाल्यानंतर आपण एक शॉर्ट ब्रेक घेणारच आहोत. तरी प्लीज सर्वांनी लवकरात लवकर आपापल्या जागी स्थानापन्न व्हायचं आहे. अजून बरंच ऑप्शन आपल्याला पुढे घ्यायचं. हां, अजून बराच मोठा पल्ला आपल्याला गाठायचा आहे. 1/4 स्क्वॉडसुद्धा अजून झालेलं नाही आहेत. आणि आता निखिल तांगडेसाठी पुन्हा एकदा फ्रेश बिडिंग चालू होते. निखिल तांगडे, we have starting from 100 points. 101 for Nikhil, Tejdeep 11. 101, 200 Monster 11. 201, 300 Tejdeep 11. 400 Monster 11. 500, 501, 600 Sarpanch 11. 700 Monster 11. 800 Tejdeep 11. 900, 900, 1000, 1000, 1200. 1400, 1400 Sarpanch 11, 1401, 1402, 1600, 1800, 2000, 2000 back to Tejdeep 11, 2001, 2002, 22, 24, 2401, 2402, last call 2403, and the player is sold to Tejdeep 11 for 2400. 2400. Next player we have on screen, Akash Vasant Parande. Akash Vasant Parande, 100, 200, 300, Nath Sahib 11, 400, 500, 600, 7, 8, 9, and we are counting 900 at Nath Sahib 11, 1000, 1200, 1400, 1600, 1800. Once again, Tejdeep 11, 2000. The competition is tough for ex-KVM captain. 2400, 2600, 28, 3000, 3000, 3200, 34, 36, 38, 3800 at Mahableshwar. 4000, 42, 42 Mahableshwar. 4201, 4202, 4600 BJP 11, 4601, 4602. This is last call. 4600, 4800 Sarpanch 11, Sarpanch 11, 4800, 5000, 5000 BJP 11, 5001, 5002. This is last call. 5003, and the player is sold for 5000 points to BJP 11. Big round of applause for the man, the captain of KVM junior cricket team, Akash Parande. Next one, please. Nitin Chandrakant Kadam, constable, left-handed batter from Ozarde, starting at 100. Sorry, right-handed all-rounder from Ozarde, starting at 100, 200, 300, 400, Kalburnath 11, 500, 600, 7, 8, and counting 9, 1000, 1000 back to Kalburnath 11, Bowden, 1001, 1200, 1400,
1401 Sarpanch 11, 1402. This is last call for Nitin, 1403, and the player is sold for 1402 Sarpanch 11. Next one we have is Tarun Ashil Sonavne, also known as Chiku. Tarun Sonavne starting at 100. Tarun 102. 100 points, Kalbornath 11. 101 for Tarun. 102. And this is last call for Tarun. 200 Nath Sahib 11. 300 BJP 11. 301. 302. 400 back to Kalbornath 11. 401. 402. This is last call. 500 Wagzai Warriors. 500. 600 BJP 11. 601. 700 Nath Sahib 11. 701. 700. 800. 800 for BJP 11. 801. 800. 900 for Kalbornath 11. 901. 902. 1000 points BJP 11. 1001. 1000 points 2. This is last call. 1000 points 3. And the player is sold to BJP 11 for 1000 points. Next one is Vilas Tanaji Sankpal. Everyone look here. Vilas Tanaji Sankpal starting at 100 for Monster 11. 100 points. 101. 102 for Monster 11. Best price. 200 Deepak Dada 11. 200. 1. 300. 400 Ajay 11. 400. 1. 400. 500 Monster 11. 501. 500. 600. 700. 800 back to Ajay 11. 900. 901. 1000 points. 1000 Ajay 11. 1000 Ajay 11. 1000. 2. 1200 Monster 11. 1200. 1. 1200. 2. This is last call. 1200. 1400 Ajay 11. 16. 1600 Monster 11. 1. 1600. 2. This is 1800 Deepak Dada 11. Back to Ajay 11 for 2000. 2200. 2200 Monster 11. 1. 2200. 2. Last call. 2200. 3. And the player is sold to Monster 11 for 2200. Next player we have is Ketan. Hello. Starting at 100, Mayuresh Jadhav, right-handed batsman, starting at 100, 1, 102. This is last call. 100, Kalbornath 11, starting at 100, 101, 102. Last call, 103. And Mayuresh Ramesh Jadhav, the player is sold to Kalbornath 11 for 100. Next one is Pradeep More, right-handed all-rounder, starting at 100, 200, 300, 400, 500 and counting, 600, 700, 8, 9, 1000, 1000 at Buins Warriors, 1001, 1002, 1200, 1400, 1600, 1600 back to Buins Warriors, 1601, 1800 Mahableshwar, 2000, 2000 Deepak Dada 11, 2001, 2000, 22, 24 Mahableshwar, 26 Kalbornath 11, 2600 1, 2600 2, 2800 Buins Warriors, 3000 back to Deepak Dada 11. Your call. 3000 Deepak Dada 11 1, 3000 32 Mahableshwar, 34 Kalbornath 11, 34 1, 36 back to Mahableshwar, 3600 1,
3602. This is last call. 3800. Deepak Dada 11. 4000 back to Mahableshwar. 4001. 4002. Last call. 4200. Deepak Dada 11. 44. Mahableshwar. 4401. 4400. 46. 48. 48 Mahableshwar. 5000. 5000 and counting. Deepak Dada 11. 5001. 5002. This is last call. 55,000. 5500. 5500 for Mahableshwar. 5501. 5502. Last call. 5503. And the player is sold to Mahableshwar for 5500. Mahableshwar team, please look at your points table also. Next one we have is Akshay Suryavanshi, right-handed batter, all-rounder for 100. Buins Warriors 101, 102. Last call 200. Kalbarnath 11, 200, 300, 301, 302. Last call 303. The player is sold to Buins Warriors for 300 points. Next player we have is Sumed Vijay Chavan. Sumed Vijay Chavan starting at 100, 200, 300, 400, 500, 600 and counting. 7, 8, 9, 900 at Buins Warriors. 1000 here Tejdeep Pilon enters. 1200, 14, 16, 18, 2000, 22, 24, 26. Back to your call. 28, 3000, 3000 Buins Warriors, 3001, 3002. Last call 3200, 3400, 3400 back to Buins Warriors, 3401, 3402. Last call 3403. And the player is sold for 3400 points to Buins Warriors. Hello. Ajit Shankar Jadhav, right-handed batsman, starting at 100, 200, 300, 400 Monster 11, 401, 402, 500, 600 Monster 11, 601, 602, 700 Buins Warriors, 701,
800, 800 monster 11, 900, 900 1, 1000, 1200, 1400, 1400 monster 11 1, 1400 2, last call 1400 3, and the player is sold to monster 11. Next one on screen, Pranav Vijay Kamble, left-hander all-rounder. Pranav Kamble starting at 100, 101, 102. This is last call. आता थोडासा स्पीडअप घेणार आहोत आपण, त्यामुळे सगळ्यांनी लक्ष द्या. 103 प्लेयर अनसोल्ड. स्पीडअप घेणार आहे थोडासा आपण आता, सगळ्यांनी लक्ष द्या. नेक्स्ट प्रसन्ना नारायण राजपुरे. प्रसन्ना नारायण राजपुरे स्टार्टिंग at 100, monster 11, 200, सरपंच 11, 201. हॅलो. हॅलो. हॅलो.
हॅलो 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 सर्व टीम ओनर्स आयकॉन आणि त्याचप्रमाणे इथं असलेले सर्व खेळाडू आपल्याला नम्र विनंती आपण आपल्या टेबलवरती स्थानापन्न व्हा. आपण पुन्हा एकदा ऑक्शनचा हा थरार पाहणार आहोत. वरती स्थानपन्न आहेत अशी आशा बाळगतो आणि इथून पुढचं ऑक्शन आपण पार पाडणार आहोत. तत्पूर्वी सर्व टीमचे पॉईंट अर्थात प्रत्येक टीमचे जे आत्तापर्यंत प्लेयर घेतलेले आहेत आपल्या संघामध्ये त्या संघांचे पॉईंट आपण कॅल्क्युलेट करूया आणि पुन्हा एकदा ऑक्शनला सुरुवात करूया. अर्थात नमो चषक 2024चा थरार आणि तो थरार अनुभवण्यासाठी अर्थात आपण जर पाहिलं तर संपूर्ण वाई खंडाळा महाबळेश्वर या मतदारसंघातले सगळे रथी आणि महारथी खेळाडू या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सन्माननीय दीपकदादा ननावरे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनातून साकार होणारा हा देखणा सोहळा आपण पाहतोय. खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर अप्रतिम नियोजन आणि आयोजन या ठिकाणी केले गेले. सर्व टीम ओनर्स आयकॉन लास्ट कॉल ऑक्शन स्टार्ट होते.
कोपऱ्यातली टीम कुठली? कोपऱ्यातली शिवप्रतिष्ठान खंडाळा. सुप्रतिष्ठान खंडाळा. ही मधली सगळ्यात मागची ते महाबळेश्वर महाबळेश्वर. त्या पलीकडची सरपंच सरपंच 11 कुठली? काका सावंत बसले. हां सरपंच 11. अण्णा बसलाय ती अजय मंडळी अजय मांढरे 11. मधली मधली BJP 11 बावधन. BJP 11 बावधन. ही दीपक दादा नावरे युवा मंच. दोन मायरेची. मायरेची. ही वागजा 11. वागजा 11 कुठली आहे ती? वागजा 11 काय ते पुढे पण कुठली वागजा 11? बावधन. त्यानंतर ही तेजदीप 11. SDP 11. ही काळभैरवनाथ 11. काळभैरवनाथ 11 बावधन. आमल्या बसल्या ती नाथसाहेब 11. नाथसाहेब 11. आमलेवाडकर दीपक दादांचा ऐकून आहे का? नाही नाही दीपक ते नावाचा संघ आहे आणि खरा संघ ते दादांचं हे आहे. ही टीम बुईन्स वॉरियर्स. हां मॉन्स्टर 11. मॉन्स्टर 11. ओके. ऐकून सगळ्यांची नावं सांगितलं ना पहिल्यांदा सगळ्या टीमची. पुढचं ऑप्शन सुरू करायचं आहे नमूद करा मला. ते 1000 टीम बरं मला एक ऐकून नावं नाही सांगितली होती पहिल्यांदा. स्पॉट आलं नाव तर स्किप करा. सांगायची पाहिजे. नाही त्यांनी हेच केलं नाही ना अपडेटच घेतलं नव्हतं. चला सर्वांनी लक्ष द्या. ऑप्शन स्टार्ट करतोय आपण. तत्पूर्वी सगळ्यांना विनंती आहे आपल्या संघातले जे कोण टीम ओनर आहेत ते टीम ओनर कुठल्या संघाचे खेळणार आहेत मैदानामध्ये त्यांनी अपडेट द्या. त्यांनी कॉल द्या. ज्या संघाचे टीम ओनर खेळणार आहेत त्यांनी कॉल द्या. यस तुमचा कॉल आहे अजय मांढरे 11. तुमचा पण आहे तुमचा. ओके 6 जण आहेत. 6 जणांची लिस्ट द्या. 1000 पॉईंट तुमचे मायनस होणार. हां 1000 पॉईंटमधून तुम्हाला आता इथून पुढं 29,000 पॉईंटमध्ये प्लेयर्स इथून पुढचे 15चं स्क्वॉड कंप्लीट करायचं. यस सगळे अनुभवी आहेत. मी जर पाहिलं तर संपूर्ण वाई खंडाळा महाबळेश्वर या संपूर्ण तिन्ही तालुक्यातले जे खेळाडू आहेत किंवा आयकॉन आहेत हे बऱ्याच वेळेला सातत्यपूर्व ऑक्शनच्या प्रक्रियेला इथून पुढं पार पडून गेलेले आहेत. त्यामुळे सगळे अनुभवी आहेत. इथून पुढं मी फास्टली ऑक्शन पुढे घेणार आहे. त्यामुळं सगळ्यांनी नोंद घ्या. 1 2 3 हा कॉल असेल आणि त्यानंतर प्लेयर सोल्ड होईल. त्यानंतर कुणाचंही ऑब्जेक्शन कसलंही चालणार नाही. फास्टली इथून पुढचे सगळे प्लेयर्स सोल्ड होतील किंवा फास्टली प्लेयरचं ऑक्शन होईल. तत्पूर्वी आपण पाहूयात संपूर्ण संघांचा आत्तापर्यंतचा लेखाजोखा. हे आता रिझर्व आहेत राहिलेले. बाकी कोणाचं राहिले? बाकी सगळ्यांचेच राहिलेत फक्त कोण राहिले आणि टीम ओनरचे कुठले राहिले? टीम ओनर हे 3 केलेत आणि कोण अजून 3 खेळणार ते माहिती नाही मला पण त्यामुळे मी तसेच ठेवतो. ठीक आहे लक्ष द्या. पहा लक्ष द्या सर्वांनी. तेजदीप 11. तेजदीप 11 राईज युअर हँड. यस तुमचे 12,000 पॉईंट शिल्लक आहेत. 12,000 पॉईंट झालेले आहेत. 12,000 पॉईंटमध्ये तुम्ही प्लेयर्स घेतलेले आहेत. महाबळेश्वर 11. यस लक्ष द्या. तुमचे 20,000 पॉईंट 20,600 पॉईंट इतके तुम्ही खर्च केलेले आहेत. त्यानंतर मॉन्स्टर 11. मॉन्स्टर 11 आपण 6,100 एवढे पॉईंट खर्च केलेले आहेत. अजय 11 आपण 6,100 प्लस तुमचा टीम ओनर खेळणार आहे त्यामुळे ते 1,000 पॉईंट वाढतील म्हणजे 7,100 अजय 11 संघाचे पॉईंट आत्तापर्यंत तुम्ही. यस भुईंज वॉरियर्स 3,800 पॉईंट तुम्ही आत्तापर्यंत यूज केलेले आहेत. वाघजाई वॉरियर्स राईज युअर हँड. 7,000 पॉईंट 7,000 पॉईंट आणि तुमचा ओनर खेळणार आहे. यस म्हणजे 8,000 पॉईंट तुम्ही आत्तापर्यंत यूज केलेले आहेत. काळभैरवनाथ 11 बावधन 7,200 पॉईंट प्लस तुमचा टीम ओनर खेळणार आहे म्हणजे टोटल 7,200 आहेत मला वाटतं यांचे. काळभैरवनाथ यस. दीपक दादा 11 अर्थात दीपक ननावरे साहेबांचा संघ आणि या संघाचे 6,200 एवढे पॉईंट आत्तापर्यंत खर्च झालेले आहेत. यस सरपंच 11 11,200 इतके पॉईंट आत्तापर्यंत खर्च झालेले आहेत. सरपंच 11 राईज युअर हँड. 11,200 टीम ओनर खेळणार आहेत का?
नाही. ओके. BJP बावधन, BJP 11 बावधन या संघाचे 11,900 पॉईंट. BJP 11 राईज युअर हँड. यस, 11,900. टीम ओनर खेळणार आहेत का? ओके. नाथसाहेब 11 13,500. 13,500 पॉईंट इतके खर्च झालेले आहेत. आणि आता इथून पुढं आपण टीम ओनर खेळणार आहेत नाथसाहेब 11. ते धरूनच आहेत. ओके. 13,500. खंडाळा शिवप्रतिष्ठान 11 खंडाळा, आपले सगळेच पॉईंट शिल्लक आहेत. आत्तापर्यंत एकही प्लेअर तुम्ही घेतलेला नाही आहे. टीम ओनर खेळणार आहे तुमचा? नाही. ओके. म्हणजे तुमचे 30,000 पॉईंट तुमच्याकडे बॅलन्स आहेत. मुख्य ऑक्शनला आपण करूया सुरुवात. सर्वांनी लक्ष द्या. सगळेजण जागेवरती बसा. लक्ष द्या. मुख्य ऑक्शनला सुरुवात होते. संपू दे अंधार सारा, उजळू दे प्रकाश तारा, गंधाळलेल्या पहाटेचे ते वाहू दे आनंद वारा, जागे यावी सृष्टीला की होऊ दे माणूस जागा, भ्रष्ट सारे नष्ट व्हावे, घट्ट व्हावा प्रेम धागा. क्रिकेटचा खेळ असंख्य मित्रपरिवाराला एकत्र आणणारा खेळ आहे आणि तोच खेळ तर आपण नमो चषकच्या माध्यमातून पाहतोय आणि त्याच्याच माध्यमातून या ठिकाणी जमलेले सर्व खेळाडू आपलं मनापासून स्वागत आहे. वी आर वॉचिंग ऑन अ मेन स्क्रीन द नेक्स्ट प्लेयर गौरव दिनकर पोळ. लक्ष द्या. गौरव पोळ इज द प्लेयर. इथून पुढे फास्टली बीड होईल. 100 बेस प्राइज आहे. गौरव पोळ. एनीवन इंटरेस्टेड फॉर गौरव? 100 पॉईंट्स 1. यस 100. मॉन्स्टर 11 100. 200 पॉईंट. 200.1. 200.2. गौरव पोळ. लास्ट कॉल. 200 पॉईंट. नाथसाहेब 11 3 प्लेयर सोल्ड. गौरव पोळ 200 पॉईंट नाथसाहेब 11 या संघामध्ये दाखल झालेला आहे. लास्ट कॉल झाल्यानंतर लगेच तुम्ही फ्लॅग वरती करा, अन्यथा प्लेयर सोल्ड होईल. नेक्स्ट प्लेयर प्लीज. सोमनाथ मांढरे. ही इज ऑल्सो प्लेयर फ्रॉम ओझरडे. ओझरडे वॉरियर्स संघाचा खेळाडू सोमनाथ मांढरे इज द प्लेयर. वी आर वॉचिंग ऑन अ मेन स्क्रीन. 100 बेस प्राइज 1. बेस प्राइज 2. यस बेस प्राइज 1. बेस प्राइज 2. लास्ट कॉल. बेस प्राइज 3. प्लेयर सोल्ड. बेस प्राइजना हा प्लेयर अर्थात निलेश भोसले यांच्या संघामध्ये दाखल होतोय. काळ भैरवनाथ 11 बावधन. नेक्स्ट प्लेयर प्लीज. अक्षय सूर्यवंशी झालेला. यस ओके. अनिकेत मोहिते. अनिकेत मोहिते मे बी सुरूरचा प्लेयर. 100 बेस प्राइज 1. व्याजवाडी. यस अनिकेत व्याजवाडी 2. लास्ट कॉल फॉर ऑल टीम ओनर्स. नमो चषक अनिकेत 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर प्लीज. आकाश नितीन पिसाळ प्लेयर फ्रॉम ऑल्सो व्याजवाडी. आकाश पिसाळ इज द प्लेयर. अक्षय पिसाळ 1. अक्षय 2. लास्ट कॉल अक्षय 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर. धर्मा चिकणे. धर्मा चिकणे WPL मध्ये या खेळाडूला आपण पाहिलंय. 100 बेस प्राइज 100. 200. 200 अजय 1. 300 पॉईंट 300 पॉईंट भुईंज वॉरियर्स 1. 400 पॉईंट. 500 600 700 800 900 1000 पॉईंट. 1200 1400 1600 1800 2000 2200 2400 2600 2800 3000 3001 3201 3400 600 800 4001 4000 4200 4200 4400 600 4600 4800 4801 4802 5000 पॉईंट. 5001 5002 5500 6000 6001 अजय मांढरे 11 6002. लास्ट कॉल 6500 धर्मा चिकणे 6500 तेजदीप 11 1. 6500 तेजदीप 11 2. 6500 तेजदीप 11 3 प्लेयर सोल्ड. धर्मा चिकणे इज नाव पार्ट ऑफ तेजदीप 11. नेक्स्ट प्लेयर समीर जाधव.
Samir Jadhav base prize 1, Samir 2, Samir 3 unsold. Next player. Salim Mulani, 100 base prize. Yes, Salim Mulani, player from Khanapur, 101, 102. Last call, 200 point. Nath Sahib 11, 300, 3-1. Monster 11, 300.2. Monster 11, 300 point. Last call, 400 point. 401, 402. Last call for all, 500 point. 500 Monster 11, 1. 500 point Monster 11, 2. 500 point Monster 11, 3 players sold. Next player. Bablu Bhosle, he is also from Khanapur. 100 base prize, 101. Bablu 102. Last call for all team owners. Bablu, be careful, लक्ष द्या, पुन्हा प्लेयर गेल्यानंतर येणार नाही. Last call Bablu, 3 unsold. Next player. Suraj Mohite, player from Surur, 100 base prize 1, 2, 200, 300, 400, 500, 600, 700, 800.1, 802. भुईंज वॉरियर्स 800, 3 प्लेयर सोल्ड. भुईंज वॉरियर्स या संघामध्ये दाखल होत आहेत अजय मोहिते. नेक्स्ट प्लेयर प्लीज. लक्ष द्या, आपापसात चर्चा करत असताना कॅल्क्युलेशन देखील करा आणि त्यासोबत प्लेयर देखील पहा आणि फास्टली बीड होते. बिडिंग काउंट आता वाढणार आहे. नेक्स्ट प्लेयर किरण महांगडे. किरण रवींद्र महांगडे इज द प्लेयर, 101. किरण महांगडे 200 पॉइंट. 200 अजय मांढरे 11, 300 पॉइंट. काळ भैरवनाथ 301. काळ भैरवनाथ 400 पॉइंट. 500, 600, 700, 800, 900, 1000. त्यानंतर 1200 पॉइंट. 1400, 1600, 1800, 2000, 2001, 2002, 2200, 2400, 2401, 2400, 2600, 2601, 2602, 2600 पॉइंट. अजय मांढरे 11, 3 प्लेयर सोल्ड. किरण महांगडे इज नाव पार्ट ऑफ अजय मांढरे 11. 2600 पॉइंट हा खेळाडू दाखल होईल अजय मांढरे 11 या संघामध्ये. नेक्स्ट प्लेयर प्लीज. गौरव गजानन गवळी, nickname 3G, player from also Surur. 3G is watching on main screen. 100 base prize, 200, 300, 400, 500, 600, 700, 8, 9, 1000, 1200, 1400, 1600, 1800, 2000, 2200, 2400, 2600, 2800, 3000, 3200, 3400, 3600, 3800, 4000 पॉइंट. 4000 पॉइंट शिव प्रतिष्ठान 11, 4200 पॉइंट. 4200.1, 4200.2. लास्ट कॉल फॉर ऑल टीम ओनर्स. 4400 पॉइंट. 4401, 4600 पॉइंट. 4601, 4602, 4603 प्लेयर सोल्ड. 4600 पॉइंट. गौरव गजानन गवळी हा खेळाडू काका सावंत टीम अँड ओव्हरऑल कंपनी या संघामध्ये दाखल होईल. नेक्स्ट प्लेयर प्लीज. 4600 पॉइंट. टीमचं नाव काय? सरपंच 11. नेक्स्ट प्लेयर प्लीज. रोहित पवार. एनीवन इंटरेस्टेड फॉर दिस प्लेयर? यस, ही इज ऑल्सो फ्रॉम सुरूर. रोहित पवार 100, 200, 300, 301, 302, 400, 500, 600, 700, 700.1, 700.2, 800 पॉइंट. 900, 1000, 1200, 1400 पॉइंट. 1401, 1402, 1400 पॉइंट. रोहित पवार 3 प्लेयर सोल्ड. 1400 पॉइंट सरपंच 11 या संघामध्ये हा खेळाडू घ्या. नेक्स्ट प्लेयर प्लीज. आकाश ढोके. आकाश इज द प्लेयर. एनीवन इंटरेस्टेड फॉर बेस प्राइज? 100 बेस प्राइज 1, 100 बेस प्राइज 2, 100 बेस प्राइज 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर प्लीज. आशुतोष जाधव. आशुतोष आनंदराव जाधव, प्लेयर फ्रॉम भुईंज. आशुतोष जाधव 1, आशुतोष जाधव 2. लास्ट कॉल फॉर ऑल टीम ओनर्स. आशुतोष जाधव 3 अनसोल्ड प्लेयर. नेक्स्ट प्लेयर विकी वानखेडे. विकी वानखेडे इज द प्लेयर. विकी 1, विकी 2, बेस प्राइज विकी 3, प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर सिद्धेश वीरकर. सिद्धेश वीरकर, यस, 100 बेस प्राइज 100.1,
100, 200, 300, 300, 400, 5, 6, 7, 8, 9, 1000 पॉईंट, 1200, 1400, 1600, 1601, 1800 पॉईंट, 2000 पॉईंट, शिवप्रतिष्ठान 2200, 2201, 2202, 2400, 2600, 2800, 2801, 3000 पॉईंट, अजय मांढरे 11, 3001, 3200 पॉईंट, सरपंच 3200, 3400 पॉईंट. तुमचा कॉल आहे का? भुईंज वॉरियर्स नाही, सरपंच वॉरियर्स तुमचा नाही आहे. ओके, 3400 पॉईंट 1, 3402, 3600 पॉईंट, वॉरियर्स भुईंज वॉरियर्स 3800 पॉईंट, अजय मांढरे 1, 3802, 3800 पॉईंट, अजय मांढरे. 3 प्लेयर सोल्ड. नेक्स्ट प्लेयर. स्क्वॉड कंप्लीट करावंच लागेल, अन्यथा आयकॉन प्लेयर स्ट्रिक्टली बॅन असेल. 100% आयकॉन प्लेयर खेळणार नाही. आकाश पोळ, अक्षय पोळ, सॉरी अक्षय 1, अक्षय 2, अक्षय पोळ. 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर विक्रम मांढरे, विक्रम 1, विक्रम यस 100 पॉईंट, 200 पॉईंट, 201, 200 पॉईंट, 2, नाथ साहेब 11, 200 पॉईंट. लास्ट कॉल. 3 प्लेयर सोल्ड. विक्रम मांढरे इज नाउ पार्ट ऑफ नाथ साहेब 11. नेक्स्ट प्लेयर प्लीज. नवनाथ जाधव. एनीवन इंटरेस्टेड फॉर नवनाथ 1, नवनाथ 2. लास्ट कॉल नवनाथ. 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर प्लीज. अमित वरे, अमित वरे 100, 200, 300, 400, 500, 600, 7, 8, 900, 1000, 1200, 1400, 1600, 1800, 2000, 2200 पॉईंट, 2400 पॉईंट, 2401, 2400 पॉईंट, 2, 2800, 2600 पॉईंट. यस 100% कमिटी आहे ना. एक लक्षात घ्या, पहा प्लेयर आणण्याची जबाबदारी तुमची आहे. आता इथून पुढं कुठलाही प्लेयर ऑब्जेक्शन येणार नाही. प्लेयर तो तुमच्या जबाबदारीवर आणायचा आहे. 3 तालुक्यातले जे प्लेयर आहेत ते प्लेयरचं, तो प्लेयर कुठला आहे, तो कुठल्या संघासाठी खेळतो, ह्या गोष्टी कुठेही आता कमिटीकडे येणार नाहीत. पहा कमिटीला या खेळाडूने मेसेज केलाय म्हणून कमिटीचा आपण हा मेसेज ग्राह्य धरतोय. बाकी कुणाचाही मेसेज ग्राह्य धरला जाणार नाही. अमित बॉन्ड हा जो खेळाडू आहे तो 8, 9 आणि 11 हे 3 दिवस अवेलेबल आहे. 10 तारखेला हा प्लेयर अवेलेबल नाही आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्ही बीड लावा. अमित बॉन्ड 3800 वरती बीड होतं. तुमचा लास्ट कॉल होता. तुमचा किती वरती कॉल होता? 2600. ओके 2600 पॉईंट वरती तुमचा कॉल होता. 2600 पॉईंट काळ भैरवनाथ 11 1, 2600, 2800 पॉईंट, 2801, 2802 भुईंज वॉरियर्स 2800 पॉईंट. लास्ट कॉल. 3 प्लेयर सोल्ड. अमित बॉन्ड इज नाउ पार्ट ऑफ भुईंज वॉरियर्स. नेक्स्ट प्लेयर प्लीज. सचिन पांढरपोटे. बी केअरफुल. सचिन इज द प्लेयर 1, सचिन 2, सचिन 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर जयराज वाडकर. जयराज वाडकर इज द प्लेयर 100 पॉईंट, 101, 200 पॉईंट, 3, 4, 500, 600, 700, 800, 900, 1000, 1200, 1400, 1600 पॉईंट, 1800 पॉईंट, 2000 पॉईंट, 2200, 2400, 2600, 2800, 3, 3200, 3400, 3400 तेजदीप 11 1, 3400 तेजदीप 11 2, 3400 तेजदीप 11. 3 प्लेयर सोल्ड. जयराज वाडकर इज नाउ पार्ट ऑफ तेजदीप 11. नेक्स्ट प्लेयर प्लीज. अमित वाडकर. एनीवन इंटरेस्टेड फॉर अमित? जर तुम्हाला वाटलं की हा प्लेयर 1000च्या पुढे जाऊ शकतो, 1500च्या प्लेयर पुढे जाऊ शकतो, तुम्ही डायरेक्ट फ्लॅग वरती करा आणि बीड बोला 2000.
म्हणजे वेळ वाचेल, बाकी काही नाही. बाकी काही नाही. एखादा प्लेअर 5,000 10,000 पर्यंत जातो, परत रिवर्स येऊन मला त्या 100 पासून सुरुवात करावी लागते. 100 पॉईंट अमित वाडकर. 100 पॉईंट. 101, 200, 300, 400, 500, 600, 700, 800, 900. 1000.1, 1000.2. तेजदीप 11, 1200 पॉईंट. 1201, 1400 पॉईंट. तेजदीप 11, 1600, 1800, 2000, 2200, 2400, 2600, 2601, 2800, 3000. 3000 पॉईंट. तेजदीप 11, 1. 3000 पॉईंट. तेजदीप 11, 3200 पॉईंट. 3200 पॉईंट. अजय मांढरे 11, 2. Last call for all team owners. 3200 point. 3 players sold. Amit Badkar is now part of Ajay Mandre 11. Next player. Amit Badkar. Yes. Rahul Korwar. Anyone interested for Rahul? 3200 point ला. राहुल साठी कोण इंटरेस्टेड आहे का? 101, 102. लास्ट कॉल फॉर ऑल टीम ओनर्स. 100 पॉइंट. राहुल कोरवार. 3. यस, तुमचा कॉल आहे. 100.1, 200 पॉइंट, 201, 202, 200 पॉइंट. लास्ट कॉल. 3 प्लेयर सोल्ड फॉर काळ भैरवनाथ 11 बावथन. नेक्स्ट प्लेयर प्लीज. विपुल हगावने. विपुल इज द प्लेयर. एनीवन इंटरेस्टेड फॉर विपुल? 1 पॉइंट. बेस प्राइज 1, बेस प्राइज 2, बेस प्राइज 3. अनसोल्ड प्लेयर. नेक्स्ट प्लेयर. अक्षय चोरट. अक्षय चोरट 1. अक्षय चोरट. 101, 102, 200, 300, 400, 500. 501, 600, 700, 800, 900, 1000 पॉइंट. 1000. 1200 पॉइंट. 1. 1400 पॉइंट. 1401, 1402, 1600. 1600 पॉइंट. 1. 1600 पॉइंट. 2. नाथ साहेब 11. 1800 पॉइंट. 1800 पॉइंट. दीपक दाता नवरे युवा मंच. 2000 पॉइंट. तेजदीप 11. 2001. 2200 पॉइंट. 2201, 2202, 2400 पॉइंट. 2401, 2400 पॉइंट. 2. यस, 2600 पॉइंट. दीपक दादा नवरे युवा मंच. 2601, 2602. लास्ट कॉल. 2600 पॉइंट. 3 प्लेयर सोल्ड. अक्षय चोरट इज नाउ पार्ट ऑफ दीपक दादा नवरे युवा मंच. नेक्स्ट प्लेयर. Prakash Shelar. Anyone interested for Prakash? 100 point. Yes, Prakash, a player from Dhaudi. 200 point. 201, 202. Last call. 300 point. 300 point. 400, 401, 402. 500 point. 600, 600.1, 600.2. Last call for all team owner. Prakash Shelar. 600 point. 3 players sold and players sold for Wagza 11. Yes, next player please. Satish Sanas. Satish Sanas, player from Asre. 1. Base prize 100 point, 200 point. प्लेयर मी सांगतो तुम्हाला आता, एक लक्षात घ्या. त्या पिरियडमध्ये मुंबईचे जे प्लेयर्स आहेत, सतीश सनस असेल किंवा क्षितिज मोरे असेल किंवा आणि कुठले प्लेयर असतील, KSKची पण टुर्नामेंट चालू आहे, त्यासोबत मुंबईच्या पण लीग चालू आहेत. तुमच्या जबाबदारीवरती प्लेयर प्रत्येक आणणं गरजेचं आहे. या खेळाडूनं स्पष्ट सांगितलं, मी फॉर्म भरला आहे पण मी माझी या टुर्नामेंटची उपस्थिती किती दिवसाची असेल हे सांगू शकत नाही. 200 पॉईंट. 201, 202. सतीश सनस. 300 पॉईंट. 300, 400 पॉईंट. 400 पॉईंट. मॉन्स्टर 11. 500, 600, 600, 700 पॉईंट. 700 पॉईंट. मॉन्स्टर 11 1. 700 पॉईंट. मॉन्स्टर 11. 800 पॉईंट. 800 पॉईंट. 900 पॉईंट. मॉन्स्टर 11. 900 मॉन्स्टर 1. 900 मॉन्स्टर 11. 2000 पॉईंट. 1200. 1400. 1400 पॉईंट 1. 1400 पॉईंट 2. 1600. 1800. 2000. 2001. 2200 पॉईंट. 2400. 2400 पॉईंट. 2600 पॉईंट. 2600 मॉन्स्टर 11 1. 2600 मॉन्स्टर 11. 2800. 2800 पॉईंट 1. 3000 पॉईंट. 3001. 3002. मॉन्स्टर 11. 3200 पॉईंट. 3400 पॉईंट. 3400 मॉन्स्टर 11 1. 3400 मॉन्स्टर 11 2. 3400. लास्ट कॉल. मॉन्स्टर 11. 3 प्लेयर सोल्ड. प्लेयर सोल्ड फॉर मॉन्स्टर 11. पहा, लक्ष द्या.
प्लेयरनं जर स्वतःहून सांगत असेल आणि तरच ते ग्राह्य धरलं जाईल. एक लक्ष द्या 1 मिनिट थांबा. एक 1 मिनिट.
आणि त्याच्या जबाबदारीवर तो प्लेअर आणेल. जाणार नाही. 4 दिवस अवेलेबल आहे असं समजून बीड लावा. जर समजा तो प्लेयर आला नाही तर तो तुमचं नुकसान, आला तर तुम्हाला जर ज्या बीडनं घ्यायचंय सगळे लक्ष द्या आणि तुमच्या जबाबदारीवरती त्याला आणा. आता पर्याय नाही, पर्याय काय नाही, कारण प्रत्येक प्लेअरला आपण फोन करून विचारू शकत नाही की तो प्लेअर येणार आहे का. पासून बीड स्टार्ट होईल. 3400 पॉईंट लास्ट कॉल होता. त्यानंतर ज्याला बीड लावायचं त्याला लावू शकता आणि जेवढे पॉईंट घालवायचे तेवढे घालवू शकता आणि जितक्या वेळा त्याला म्हणजे ज्या प्रकारे त्याला खेळवायचं तसं तुम्ही खेळू शकता, कारण कमिटीकडे आता वेळ नाही आहे. 3400 मॉन्स्टर 11 तुमच्याकडे वेळ आहे सगळ्यांकडे, तुम्ही बीड लावू शकता. 3401, 3400 मॉन्स्टर 11 2. लास्ट कॉल फॉर ऑल टीम ओनर्स, शेवटचा कॉल आहे. 3400 पॉईंट मॉन्स्टर 11. त्यानंतर कुणाचा कॉल असेल तर राईज करा फ्लॅग, पुन्हा या प्लेअरचा ऑप्शन होणार नाही. 3400 पॉईंट 3 प्लेयर सोल्ड. सतीश सनस इज नाव पार्ट ऑफ मॉन्स्टर 11. नेक्स्ट प्लेअर रतन गहीन. रतन, एनीवन इंटरेस्टेड? रतन फोटो आहे. रतन 1, रतन 2, रतन 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर सुयोग कदम. सुयोग कदम 1, सुयोग कदम 2, सुयोग कदम 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर संतोष कचरे 101, संतोष कचरे 102,
100 पॉईंट 200 पॉईंट 300 400. कमिटी सांगते म्हणून ग्राह्य धरतो आपण. कमिटीचे आहेत आणि तो 8 आणि 8-9 या तारखेला जरी तो प्लेयर असेल तरी तो खेळणार नाही. 100.1 101 200 पॉईंट 201 202 300 पॉईंट 400 पॉईंट 401 500 पॉईंट 500.1 500.2 600 पॉईंट 600.1 600.2 600 700 800 800.1 802 800 पॉईंट 900 1000 1000.1 1000.2 1200 1201 दीपक दादा नवरे युवा मंच 2 लास्ट कॉल संतोष 1400 1400.1 1600 पॉईंट 1601 1602 1600 पॉईंट 3 प्लेयर सोल्ड फॉर दीपक दादा नवरे युवा मंच बावधन. संतोष कचरे इज नाव पार्ट ऑफ दीपक दादा नवरे युवा मंच बावधन. तुम्ही पण स्वतःकडे नोट करून घ्या सगळे प्लेयर. नेक्स्ट प्लेयर प्लीज. बिपिन महाडिक लेफ्ट हँडेड बॅटर. हा बिपिन 1 बिपिन 2 यस 100 200 300 400 500 600 700 800 900 1000 1200 1201 नाथसाहेब 11 1400 1600 1800 2000 2200 पॉईंट 2400 पॉईंट 2600 2800 पॉईंट 3000 पॉईंट 3200 3201 3200 3400 भुईंज वॉरियर्स 3401 भुईंज वॉरियर्स 600 3600 पॉईंट दीपक दादा नवरे युवा मंच 3601 3800 3801 3802 3800 नाथसाहेब 11 4000 पॉईंट 4001 4002 4000 पॉईंट 3 प्लेयर सोल्ड. 4000 पॉईंट दीपक दादा नवरे युवा मंच या संघामध्ये दाखल होत आहेत. बिपिन महाडिक. नेक्स्ट प्लेयर सुशांत जाधव. सुशांत 101 सुशांत 102 सुशांत जाधव. सुशांत जाधव 100.1 100.2 बेस्ट प्राइज 100.3 अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर मयूर भोसले. आयकॉन आहे का? यस आयकॉन आहे. यश भोसले 1 यश 2 यश 3 अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर काय नाव आहे? लहू निकम 1 लहू 2 लहू निकम 3 अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर विक्रम भोसले. विक्रम 1 विक्रम 2 विक्रम 3 अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर साहिल जगताप. साहिल 1 साहिल 2 साहिल 100 200 200.1 200.2 200.3 प्लेयर सोल्ड. दीपक दादा नवरे युवा मंच बावधन सोल्ड. नेक्स्ट प्लेयर झाली का? प्रदीप यादव. प्रदीप 1 101 102 वाकजाई वॉरियर्स 100 पॉईंट प्रदीप 3 प्लेयर सोल्ड 100 पॉईंट. नेक्स्ट प्लेयर अतुल तावरे. एनीवन इंटरेस्टेड? अतुल 1 अतुल 2 अतुल 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर अमोल यादव. अमोल यादव 100 पॉईंट यस 100.1 100.2 100 200 पॉईंट 200 पॉईंट 201 202 200 पॉईंट 3 प्लेयर सोल्ड. मयूरने घेतलाय म्हणजे दीपक दादा नवरे युवा मंच बावधन. अमोल यादव 101 102 हा झालायच की. नेक्स्ट अविनाश यादव. अविनाश 1 अविनाश 2 अविनाश 100 पॉईंट 200 पॉईंट 300 300 400 500
600 पॉईंट, 700 पॉईंट, 800, 900, 1000, 1200 पॉईंट, तेजदीप 11, 1200 तेजदीप 1, 1200 पॉईंट तेजदीप 11, 1400 पॉईंट वाघजाई वॉरियर, 1401, 1402, 1403 प्लेयर सोल्ड. नेक्स्ट प्लेयर कृष्णा नावडकर. कृष्णा नावडकर 1, कृष्णा नावडकर 101, 102 वाघजाई वॉरियर्स, 103 प्लेयर सोल्ड. नेक्स्ट प्लेयर लक्ष द्या, एखादा प्लेयर जाईल तुमच्या नजरेतून. PDF तुमच्याकडे आहे. गणेश यादव, गणेश 101, 102 गणेश यादव, 100 पॉइंट वाघजाई वॉरियर्स, 3 प्लेयर सोल्ड. नेक्स्ट प्लेयर दादू बरकडे. दादू बरकडे 1, दादू बरकडे 2, दादू बरकडे 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर रुपेश मांढरे. एनीवन इंटरेस्टेड फॉर रुपेश? 100 बेस प्राइज 1, 100 बेस प्राइज 2, 100.1, 100.2 दीपक दादा 11, 100.3 प्लेयर सोल्ड. रुपेश सोल्ड फॉर दीपक दादा युवा मंच. नेक्स्ट प्लेयर युवराज शिंदे, टीम ओनर. ओके. करण मांढरे, मला वाटते करेक्शन करा. करण मांढरे 1, करण 2, 100 पॉइंट, 101, 102, 100 पॉइंट दीपक दादा 11, 3 करण सोल्ड फॉर दीपक दादा नवरे युवा मंच बावधन. नेक्स्ट प्लेयर दशरथ ठोंबरे. दशरथ 1, दशरथ 2, दशरथ 3 अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर बादल रिटे. बादल 1, बादल 2, बादल 3 अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर सचिन कांबळे 1, सचिन कांबळे 2, सचिन कांबळे 3 अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर प्लीज निलेश माने. निलेश माने इज द प्लेयर आणि इथं उपस्थित देखील आहेत. कमिटीमध्ये देखील अखंड मेहनत यांनी घेतलेली आहे. निलेश माने इज द प्लेयर. 100 पॉइंट, 200 पॉइंट, 200, 300 पॉइंट, 301, 300 पॉइंट 2, 300 पॉइंट, 400 पॉइंट नाथ साहेब 11, 400.1, 500 पॉइंट बीजेपी 11, 500 पॉइंट बीजेपी 11 1, 500 पॉइंट बीजेपी 11 2, 500 पॉइंट बीजेपी 11, 600 पॉइंट वाघजाई वॉरियर 600.1, वाघजाई वॉरियर 600.2. लास्ट कॉल फॉर ऑल टीम ओनर्स. 600 पॉइंट वाघजाई वॉरियर्स, 3 प्लेयर सोल्ड. निलेश माने इज नाउ पार्ट ऑफ वाघजाई वॉरियर्स. नेक्स्ट प्लेयर लक्ष द्या. वाईचे 100 फॉर्म कंप्लीट झालेत. शेवटचे 54 फॉर्म आहेत वाईचे. रमेश कोळी 1, रमेश कोळी 2, रमेश कोळी 100, 200, 200.1, 200.2, 200 पॉइंट, 300 पॉइंट, 300, 400, 401, 500, 500, 600, 600.1, 700 पॉइंट, 800 पॉइंट, 900, 1000, 1000.1. रमेश कोळी, मला वाटतंय बाळू कोळी या नावानं परिचित असणारा खेळाडू. 700, 800, 900, 1000, 1200, 1400 पॉइंट, 1400, 1600, 1601, 1800, 1800.1, 1800 पॉइंट, 2000 पॉइंट, 2001, 2002, 2000 पॉइंट, 2200 पॉइंट, 2200 वाघजाई वॉरियर्स, 2201, 2200, 2400 पॉइंट, 2401, 2600, 2600.1, 2800 पॉइंट, 2801, 3000, 3001, 3200, 3201, 3202, 3203 प्लेयर सोल्ड फॉर काळ भैरवनाथ 11 बावधन. रमेश कोळी. नेक्स्ट प्लेयर प्लीज. नेक्स्ट प्लेयर अंशु कोळी. एनीवन इंटरेस्टेड फॉर अंशु? अंशु 1, अंशु 2, अंशु 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर सौरभ भोसले. 100.1,
100.2, 100.3 player sold. Next player. वाघजाई. नेक्स्ट प्लेयर श्री जाधव. लक्ष द्या. श्री 1, श्री 2, श्री 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर कुणाल जाधव. कुणाल 1, कुणाल 2, कुणाल 3 अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर सचिन जाधव. सचिन 1, सचिन 2, सचिन 3 अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर शुभम शिंदे 1, शुभम 2, शुभम 3 अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर नितिन राजपुरे 1, नितिन 100.1, 101, 100, 200, 300, 301, 32, 300, 3 players sold. Nitin Rajpuri is now part of Bhuin's Warriors. Next player Sanket Wadkar. Sanket 101, 100 point yes, 101, 100, 200, 300, 300.4, 100.500, 6, 7, 8, 9, 1000, 1200, 1400, 1600, 1800, 2000, 2200, 2400, 2600, 2800, 3000, 3, 200, 3, 400, 3, 600, 3, 800, 4000 पॉइंट, 4000, 4, 200, 4, 600, 4, 800, 5000 पॉइंट, 5, 500, 6000 पॉइंट. मॉन्स्टर 11 6001, 6000, 6500, 6, 7000, 7500, 8000 पॉइंट, 8, 500, 9000, 9, 500, 10000, 10, 500, 11000, 11, 500, 12000, 12, 500, 13000, 13500, 13500 तुमचा कॉल आहे. 13500, 14000, 14001, 14000 पॉइंट संकेत वाडकर 2, 14000 पॉइंट संकेत वाडकर 3 प्लेयर सोल्ड फॉर मॉन्स्टर 11. बिग हँड्स फॉर संकेत वाडकर. 14000 पॉइंट्स न दाखल होतील. टीम आहे मॉन्स्टर 11. नेक्स्ट प्लेयर प्लीज. Anuj Mandre. Anyone interested for Anuj? Player from Pasarni. Yes, base prize 1, base prize 2, base prize 3 players sold. Sold for Ajay Mandre 11. Next player please. Manoj Mandre. Manoj 1. Yes. Complete झालं squad. Manoj, okay. Manoj Mandre team owner आहेत. Next player Pratik Mandre. Anyone interested for Pratik? Pratik 1, Pratik मांढरे 2. पहा करेक्शन करून घ्या. इथं मांढरे झाले पण तो खेळाडू प्रतीक महांगडे आहे. बंटी या नावाने खेळाडू माहिती आहे तुम्हाला. बंटी 1, बंटी 2. यस. बेस प्राइज 1, बेस प्राइज 2, बेस प्राइज बंटी. तेजदीप 11. 3 प्लेयर सोल्ड. नेक्स्ट प्लेयर प्लीज. केतन शिंदे. केतन बेस प्राइज 1, बेस प्राइज 2, बेस प्राइज यस, बेस प्राइज केतन 1, 2, 3 भुईंज वॉरियर्स संघामध्ये दाखल होईल. नेक्स्ट तन्मय चौधरी. तन्मय चौधरी प्लेयर फ्रॉम वाई. 100 बेस प्राइज 101, 102, 100, 200, 300, 400, 500. 500 पॉइंट, 600 पॉइंट, 700, 800 पॉइंट, 800 पॉइंट 1, 900 पॉइंट, 1000 पॉइंट, 1000 महाबळेश्वर नर्सरी. 1200, 1400, 1600, 1800, 1800 पॉइंट, 2000 पॉइंट, 2200 पॉइंट, 2201 महाबळेश्वर नर्सरी. 2200, 2400 पॉइंट, 2400, 2600 पॉइंट, 2600 पॉइंट 1, 2600 पॉइंट 2, 2600 पॉइंट महाबळेश्वर. 2800 पॉइंट, 2800 पॉइंट 1, 3000 पॉइंट महाबळेश्वर नर्सरी. 3000 पॉइंट महाबळेश्वर नर्सरी 1, 3000 पॉइंट 2 तन्मय चौधरी. 3200 पॉइंट, 3201, 3202 भुईंज वॉरियर्स. 3200, 3 प्लेयर सोल्ड. तन्मय चौधरी इज नाउ पार्ट ऑफ भुईंज वॉरियर्स. नेक्स्ट प्लेयर विशाल चोरगे. ओके. विशाल चोरगे हा खेळाडू आयकॉन प्लेयर आहे. दीपक कदम. दीपक कदम 1, दीपक कदम बी केअरफुल 2, दीपक कदम 3 प्लेयर अनसोल्ड. 100 यस, 101, 102, 103 बेस प्राइज मध्ये मॉन्स्टर 11 हा खेळाडूमध्ये दाखल होत आहेत. नेक्स्ट प्लेयर सूरज सपकाळ. एनीवन इंटरेस्टेड फॉर सूरज? राइट हँडेड बॅट्समन. सूरज 1, सूरज 2, सूरज 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर निखिल शेडगे. 100 पॉइंट बेस प्राइज,
Nikhil Shedke is the player. 100 point, 200 point, 300, 400, 500, 600, 700, 800, 900, 1000, 1000.1, 1000.2, 1000 point, last call, 1200 point, 1400.1, 1600 point, 1601, 1800, 2000, 2200, 2400, 2600, 2800 point, 2801, 2802, last call for all team owners, 2800 point, काळ भैरवनाथ 11, निखिल शेडगे, 3 players sold. Next player, प्रमोद गायकवाड, अण्णा गायकवाड, 101, 102, प्रमोद गायकवाड 200, 300, 400, 500, 600, 700, 800, 900, 1000, 1200, 1400, 1600, 1800, 2000, 2200, 2400, 2600, 2800, 3000, 3200, 3400, 3600, 3800, 3801, 3802, 4000 point, 4001, 4002, 4200, 4600, 4800, 5, 5500, 6, 6001, 6002, अजय मांढरे 11, 6000 point, 3 players sold. Next player, अजय मांढरे 11, 6000 point. Next player, अजित जाधव right-handed batsman, 101, 102, 103, player unsold. Next player, विनोद पिसाळ, विनोद 1, विनोद 2, विनोद 3, player unsold. Next player, विलास गायकवाड, विलास 1, विलास 2, विलास 100.1, 100.2, 100.3, player sold. विलास is now part of सरपंच 11, काका सावंत यांच्या संघामध्ये. Next player, राजीव शिर्के, player from पसरणी, 100 is the brace prize. राजीव शिर्के मेन स्क्रीन वरती 101, राजीव शिर्के 100 point base prize 2. Last call for all team owners, 100, 3 player 100 point. काळ भैरवनाथ 11, बावधन 1, 102, 100, काळ भैरवनाथ 11, राजीव शिर्के is now part of काळ भैरवनाथ 11. Next player, सागर सनस, सागर 1, सागर yes, 101, 102, 100, 3 player sold. Next player, गणेश बाबर, सागर सनस, मॉन्स्टर 11. अरे 100 पॉइंट्स नंतर मी लास्ट कॉल म्हणतोय प्रत्येक वेळी. बट ठीक आहे येस ओके. या आधीचा प्लेअर घ्या, गणेश बाबर 100 पॉइंट. ठीक आहे, परत करूया. सागर सनस 1, सागर सनस 2, 200, 300, 301, 302, 400, 401, 402, लास्ट कॉल 403, प्लेयर सोल्ड. नेक्स्ट प्लेयर, गणेश बाबर, गणेश 101, गणेश 2, गणेश बाबर 3, प्लेयर्स अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर, निलेश साळुंखे, लक्ष द्या. गणेश ओके, गणेश साळुंखे 1, गणेश साळुंखे 2, लक्ष द्या सगळे. गणेश साळुंखे परत म्हणू नका प्लेयर इथून गेलाय म्हणून. गणेश 3, प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर, अजय मोहिते. तुमच्याकडे PDF आहे, त्यामुळे तुम्ही PDF वरती देखील तुमच्या डोक्यामध्ये ठेवा किंवा माइंडसेट करून ठेवा. हा प्लेयर आल्यानंतर फ्लॅग लगेच वरती करा. यस, अजय मोहिते 1, अजय मोहिते 2, अजय मोहिते 3, प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर, मुकुंद देवले 1, मुकुंद देवले 2, मुकुंद देवले 3, प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर, आदिनाथ बांदल, आदिनाथ 1, 100 पॉइंट, 101, 102, 200, 200.1, 200.300, 301, 300.2, 300 पॉइंट, 400, 400.1, 402, 400 पॉइंट. आदिनाथ 3, प्लेयर सोल्ड फॉर BJP 11 बावधन. नेक्स्ट प्लेयर, अभय शिर्के, अभय 1, 100 पॉइंट, 101, 102, 100, लक्ष द्या. 3, प्लेयर सोल्ड. तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे, पुन्हा म्हणू नका की अनसोल्ड होतोय म्हणून.
सगळ्यांनी लक्ष द्या, आपापसात चर्चा करू नका. 100 पॉईंटनं भुईंजो वॉरियर्स या संघामध्ये हा खेळाडू घ्या अभय शिर्के. नेक्स्ट प्लेअर पंकज चव्हाण 1, पंकज चव्हाण 2, पंकज चव्हाण 3 प्लेअर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेअर कुणाल आहे का? कुणाल मांगडे. कुणाल मांगडे 1, कुणाल मांगडे 2, कुणाल मांगडे यस 101, 102, 100 पॉईंट. लास्ट कॉल 3 प्लेअर सोल्ड. नेक्स्ट प्लेअर अमोल बांदल. अमोल बांदल 1, 100 पॉईंट यस 101, 102, 100 पॉईंट. अमोल बांदल 3 प्लेअर सोल्ड. नेक्स्ट प्लेअर सोमनाथ मोरे. सोमनाथ 1, सोमनाथ 2, 100 पॉईंट. बीजेपी 11 सोमनाथ 1, सोमनाथ 2, सोमनाथ बीजेपी 11 3 प्लेअर सोल्ड. नेक्स्ट प्लेअर राहुल वानखेडे 100 पॉईंट 101, 102, 200, 200 पॉईंट 1, 200 पॉईंट 2, 200 पॉईंट 300 पॉईंट 300 पॉईंट 1. नाथसाहेब 11 301, नाथसाहेब 11 400 पॉईंट 400 पॉईंट 1. तेजदीप 11 401, 402, 400 पॉईंट. सोमनाथ राहुल वानखेडे 500, 500 नाथसाहेब 11 501, 502. लास्ट कॉल 500 नाथसाहेब 11 3 प्लेअर सोल्ड. सोमनाथ मोरे तेजदीप सोमनाथ मोरे मला वाटतं बीजेपी 11 ने घेतला ना. ओके बीजेपी 11. नेक्स्ट प्लेअर यश गायकवाड. लक्ष द्या, यश 1, यश 2, यश 3 प्लेअर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेअर सुधीर चव्हाण. सुधीर 1, सुधीर 2, सुधीर 3 अनसोल्ड. नेक्स्ट आयुष सपकाळ. आयुष 1, आयुष 2, आयुष 3 अनसोल्ड. नेक्स्ट प्लेअर महेश 1, महेश वाडकर 2, महेश वाडकर 100 पॉईंट 101, महेश वाडकर 102, 200 पॉईंट 300 पॉईंट 400 पॉईंट 401, 500 पॉईंट 501, 600, 601, 600, 700, 700 पॉईंट 1, 700 पॉईंट 2. नाथसाहेब 11 700 पॉईंट 3 प्लेअर सोल्ड. उचललं तुमचा कॉल आहे का? चला घ्या. नेक्स्ट प्लेअर राहुल गोळे. राहुल गोळे एनीवन इंटरेस्टेड 100.1, 100.2, 200 पॉईंट 300, 400, 500, 600, 700, 800 पॉईंट 900 पॉईंट 10, 1000, 1200, 1400, 1600, 1800, 1801, 2000, 2000, 2200 पॉईंट सरपंच 11, 2201, 2202, 2400 राहुल गोळे, 2400.1, 2400.2, 2400.2600 तेजदीप 11, 2800 पॉईंट दीपक दादा नवरे युवा मंच 2800, 3000 सरपंच 11, 3201, 3202. लास्ट कॉल 3400, 3400.1, 3400 पॉईंट सरपंच 11, 2, 3000, 3600, 3601, 3602, 3600. 3 प्लेयर सोल्ड फॉर दीपक दादा नवरे युवा मंच. नेक्स्ट प्लेयर अजित जाधव खानापूर. झालाय का? ओके. नेक्स्ट प्लेयर प्रवीण पोळ. प्रवीण पोळ 1, बेस्ट प्राइज प्रवीण 2, बेस्ट प्राइज 100, 101, 100, 200 पॉईंट 200.1, 200, 300 पॉईंट 400, 400, 500 पॉईंट 600, 601, 600, 700 पॉईंट 700, 800 पॉईंट 801, 900 पॉईंट 901, 902, 900 पॉईंट. लास्ट कॉल फॉर ऑल टीम ओनर्स 900 पॉईंट. 3 प्लेयर सोल्ड. नेक्स्ट प्लेयर अभिषेक चोरट. अभि चोरट 1, बेस्ट प्राइज 100 पॉईंट. अभि चोरट ओके. अभि 101, 102, 200, 300, 400, 500, 600, 700, 700.1, 700.2, 700, 800, 900, 1000, 1100, 1200, 1300, 1400, 1500, 1501, 1502, 1600, 1700, 1800, 1900, 2000, 22, 24, 26, 28, 3, 3, 200, 3, 400, 3, 600, 3, 800, 3, 800, 3, 4000, 4, 4000, 4, 200, 4, 201, 4, 202, 4, 400, 4, 600, 4, 800, 4, 801, 4, 802, 5,
5000 5000 पॉईंट्स 5200 पॉईंट 5201 5400 सॉरी 6000 पॉईंट होतील 6000 6001 6002 लास्ट कॉल फॉर 6.5 7 8 साडेसात पर्यंत तुमचा लास्ट कॉल आहे 7.5 त्यानंतर 8000 8001 8002 8500 8501 9000 9500 10000 10500 11000 11500 12001 12002 नाथ साहेब 11 12000 3 प्लेयर सोल्ड Abhishek Sorat is now part of Nath Sahib 11. Next player. Mahesh Sanas. Mahesh 1. 100.1. 100 point Mahesh 2. लक्ष द्या 100 point Mahesh. 3 player sold. Next player. Ajit Bade. Ajit Bade 101. Ajit Hade 2. 200 300 400 500 600 700 800 900 1000 1200 1400 1600 1800 2000 2200 2400 2600 2800 3000 3200 3400 3600 3800 4000 4200 4400 4600 4800 5 5500 6 6500 7 71 72 7500 7501 7502 लास्ट कॉल फॉर ऑल टीम ओनर 7500 3 प्लेयर सोल्ड फॉर दीपक दादा नावरे युवा मंच 7500 पॉइंट सचिन पवार सचिन 1 सचिन 2 सचिन 3 प्लेयर अनसोल्ड नेक्स्ट प्लेयर लक्ष द्या प्रत्येक खेळाडू आयकॉन बघा परत तक्रार चालणार नाही नेक्स्ट प्लेयर सचिन झालाय आकाश सपकाळ आकाश सपकाळ 1 आकाश 2 आकाश आकाश सपकाळ 3 प्लेयर अनसोल्ड 5 मिनिटं फक्त 5च फॉर्म राहिलेत व्हायचे आकाश आकाश 100.1 2 पूर्ण नाव नाहीये फॉर्म जसा भरलाय तसंच नाव असणार आहे आधार कार्ड दिले कमिटीकडे वासोळेचा प्लेयर आहे वासोळेचा माडगणीचा आहे का ओके 101 102 आकाश सपकाळ 100.3 प्लेयर सोल्ड नेक्स्ट प्लेयर महाबळेश्वर नर्सरी माग वगैरे कोण राहिलंय सचिन झालाय की सचिन पवार कोण इंटरेस्टेड आहे का अनसोल्ड होता 100 तुम्हाला घ्यायचा आहे 101 102 103 प्लेयर सोल्ड नेक्स्ट प्लेयर अनसोल्ड केलेला मी नेक्स्ट प्लेयर संदेश डेरे संदेश 1 संदेश 2 संदेश डेरे 3 प्लेयर अनसोल्ड नेक्स्ट प्लेयर गौरव ससाने 1 गौरव ससाने 4 तर फॉर्म राहिलेत व्हायचे गौरव 1 गौरव 2 गौरव 3 प्लेयर अनसोल्ड नेक्स्ट प्लेयर सुनील शिंदे सुनील 1 सुनील 2 सुनील 3 प्लेयर अनसोल्ड नेक्स्ट प्लेयर सचिन मोहिते सचिन 100.200 201 सचिन 300 400 500 600 700 800 900 1000 1200 1201 1400 1600 1600 1800 2000 2200 2400 2600 2800 3000 3200 3400 3600 3800 4000 4200 4600 400 600 800 4801 4800 5000 5500 6000 6500 6501 6502 तेजदीप 11 6500 7000
ती आमची जबाबदारी नाहीये. प्लेअर सोल्ड झाल्यानंतर आयकॉन खेळणार नाही. तुम्ही कुणीही सांगू नका. 7,000, 7,500, 8,000, 8,500, 9,000, 9,500, 10,000, 10,500, 11,000, 11,501, 11,502, 11,503. प्लेयर सोल्ड फॉर भुईंज वॉरियर्स. सचिन मोहिते इज नाव पार्ट ऑफ 11,500. पॉइंट काउंट करूया आपण. 3च नावं राहिलेत. एक 2च मिनिटं टॅली केली जाते. विजय सनस, विजय 1, विजय 2, विजय 3 अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर राहुल पवार 1, राहुल पवार 2, 100 पॉईंट, 200 पॉईंट, 300, 300, 400, 500, 500, 600, 700. ओके 600, 700. तुमचा कॉल नाहीये. 601, 602, 600 पॉईंट. नाथसाहेब 11. 3 प्लेयर सोल्ड. नेक्स्ट प्लेयर जयेश यादव, जयेश यादव 100 पॉईंट, 101, 200 पॉईंट, 200. जया 300, 400, 500, 600, 700, 800, 1000, 1200, 1400. 1400 पॉईंट 1, 1200 लावलेलं त्यानं. 1400, 1400 पॉईंट 1, 1400 पॉईंट 2, 1600, 1601, 1602, 1800, 1800 पॉईंट 1, 1800 पॉईंट 2. मॉन्स्टर 11, 1800 पॉईंट. 3 प्लेयर सोल्ड. जयेश यादव. नेक्स्ट प्लेयर सुनील शिंदे, सुनील 1, सुनील 2, सुनील 100 पॉईंट, 101, 102, 100. 3 प्लेयर सोल्ड. नेक्स्ट प्लेयर श्रीकांत जाधव, श्रीकांत 1, श्रीकांत 2, श्रीकांत 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर विक्रांत कदम, श्रीकांत अनसोल्ड झाला. हां विक्रांत कदम 1, 100 पॉईंट, 101, 102, 103 प्लेयर सोल्ड. नेक्स्ट प्लेयर ओके अनसोल्ड मधनं परत घेता येईल. आशु मांढरे एक नाव राहिले. फॉर्म नाहीये. आशु मांढरे, आशु मांढरे एनीवन इंटरेस्टेड फॉर आशु मांढरे 100 पॉईंट. येस 100 पॉईंट. काळ भरवण्यात 11 पॉईंट, 200 पॉईंट, 201, 200, 300 पॉईंट, 301. किरण कांबळे का घेऊया, घेऊया. 300, 301. तुमचा कॉल आहे. 300, 400. आशु मांढरे 400, 500, 600, 600 पॉईंट 1, 600 पॉईंट 2, 600, 700, 800, 900 पॉईंट, 1000 पॉईंट, 1001, 1002, 1200, 1400, 1401, 1402, 1400 पॉईंट. काळ भरवण्यात 11, 1600. तेजदीप 1800, 1801, 1800. तुमचा कॉल आहे ना 1800, 1600. तुमचा कॉल आहे 1801, 1802, 1800, 1600 लास्ट होता तुमचा. 1802, 1803 प्लेयर सोल्ड. आशु मांढरे इज नाव पार्ट ऑफ तेजदीप 11. नेक्स्ट प्लेयर किरण कांबळे घ्या एक. किरण कांबळे 1, किरण कांबळे 2, किरण कांबळे 100 पॉईंट, 200 पॉईंट, 200, 300, 400, 500, 501, 502, 500, 600, 600 पॉईंट 1, 600 पॉईंट 2. काळ भरवण्यात 11, 700 पॉईंट, 701, 702. नाथसाहेब 11, 700, 800 पॉईंट, 801, 802, 900 पॉईंट, 901, 902, 1000 पॉईंट. ओके 1000, 1000 पॉईंट 1, 1000 पॉईंट. किरण कांबळे 2, 1200, 1400, 1600, 1601. नाथसाहेब 11. तुमचा कॉल आहे 1800, 1801, 1800 पॉईंट 1. दीपक दादा नानावरे युवा मंच 2, 1800 पॉईंट. किरण कांबळे 3 प्लेयर सोल्ड. किरण कांबळे इज नाव पार्ट ऑफ. पॉइंट कॅल्क्युलेट करूया. 1800 पॉइंटला गेला. आता पॉइंट कॅल्क्युलेट करूया. लक्ष द्या सगळ्यांनी, लक्ष द्या इकडे, लक्ष द्या सगळ्यांनी. शिवप्रतिष्ठान बीजेपी खंडाळा पहा. आता इथून पुढे खंडाळा तालुक्याची लिस्ट आहे. सगळेजण लक्ष द्या. त्याच्या आधी लक्ष द्या, लक्ष द्या.
लक्ष द्या, तुमचे टीम ओनर धरून 15चं स्क्वॉड कंप्लीट झाले. एकदा दीपक दादा ननावरे व मंच बावधन या संघाला जोरदार टाळ्या वाजवून शुभेच्छा देऊयात. 15चं स्क्वॉड या संघाचं कंप्लीट झालेलं आहे आणि स्पर्धेसाठी देखील मनापासूनच्या शुभेच्छा असतील. कॅल्क्युलेशन करूया.
खंडाळा तालुका आपण स्टार्ट करूया. त्याआधी पॉइंट बघा. 12:30 वाजत आलेत. सगळेजण या टेबलवरती या. या ठिकाणी जर पाहिलं ना तर वाई खंडाळा आणि महाबळेश्वर मधले दिग्गज खेळाडू, आपण खेळाडूंचा नामोल्लेख देखील करणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थाने या टेबलवर पाहिलं तर अर्जुन गोळे टीम अँड ओव्हरऑल कंपनी त्यांचा साथ देत असतील, मोहन असेल किंवा आकाश असेल. त्यासोबत या टेबलवरती जर बघितलं काळभैरवनाथ 11 अर्थात निलेश भोसले आणि सुशांत शिंदे हे आहेत. या ठिकाणी मॉन्स्टर 11 ॲज इट इज नेहमी आपण पाहत असतो. सगळ्या स्पर्धांमध्ये मॉन्स्टर 11 हा संघ असतो. मनीष मांढरे आयकॉन आणि संघ मालक गणेश चटानपट. तर त्यासोबत आपण जर पाहिलं तर भुईंज वॉरियर्स या टेबलवरती भुईंज वॉरियर्स संघासाठी तेजस शिंदे, गणेश शिंदे, स्वप्नील शेवते आणि राहुल शेवते यांची उपस्थिती आहे. त्यासोबत आपण जर पाहिलं तर या ठिकाणी उपस्थित असणारे दिगू मोहिते देखील ॲड झालेले आहेत. रॉबिन सर अर्थात दीपक ननावरे आणि युवराज शिंदे टीम ओनर आहेत. त्यासोबत दीपक ननावरे युवा मंच बावधन या संघाचा विचार केला तर या संघामध्ये देखील सगळे आपण अनुभवी खेळाडू पाहतोय. त्यासोबत या ठिकाणी दादा पिसाळ यांचा संघ अर्थात BJP 11 बावधन सचिन पाटील टीम ओनर आहेत. मनापासून स्वागत आहे. अजय ट्रेडिंग कंपनी अजय 11 अर्थात या ठिकाणी उपस्थित आहेत. अनुजानी त्यांच्यासोबत अण्णा गायकवाड संघ मालक आहेत अर्थात सरपंच 11 फुलनगर सागर जमदाडे आणि चंदू म्हातारे सर उपस्थित. मनापासून स्वागत. काका सावंत आहेत त्यांच्यासोबत. गंगा पाचंगे यांचा विचार केला तर गंगा पाचंगे देखील आयकॉन खेळाडू आहेत आणि त्यासोबत त्यांचा महाबळेश्वर प्लॅन्ट्स नर्सरी 11 आणि अमित बावळेकर आणि रोहित रांजणे यांचा हा संघ. मला वाटतं तुमचा नाईट क्रिकेटला देखील संघ असतो महाबळेश्वर नर्सरी. नमो चषक अर्थात BJP 11 खंडाळा शिवप्रतिष्ठान 11 हा संघ आहे. त्यासोबत आपण पाहतोय या संघाचे टीम ओनर आहेत अनिरुद्ध सर गाडवे आणि या संघासाठी रजत शहा असतील आणि नुकतेच पोलीस दलामध्ये नियुक्त होणारे आमचे आयकॉन खेळाडू अर्थात बबलू खो खो खेळामध्ये देखील अतिशय चांगलं प्रावीण्य मिळवलेलं आहे. असे सगळे टीम ओनर आपलं मनापासून स्वागत, मनपूर्वक स्वागत. लक्ष द्या. पॉइंट कॅल्क्युलेट करूया. थोडंसं पॉइंट कॅल्क्युलेशनकडे लक्ष द्या. वाघजाई वॉरियर्स या संघाचे आत्तापर्यंत 9,900 पॉईंट खर्च केलेत आणि 11 प्लेयर आपण 11 नाही 1 2 3 4 5 9 प्लेयर आत्तापर्यंत घेतलेत. वाघजाई वॉरियर्स नाव का नाही लिहिलं. आयकॉन आणि ओनर तुमचे 2 बरोबर. 9 + 2 11 प्लेयर्स तुमचे झालेत. तेजदीप 11 यांच्या आत्तापर्यंत 23,800 पॉईंट खर्च झालेत आणि 9 प्लेयर आत्तापर्यंत आपण घेतलेत. अजून 6 प्लेयर आपल्याला 6,200 मध्ये घ्यायचे. मॉन्स्टर 11 आत्तापर्यंत 25,600 खर्च केलेत. मॉन्स्टर 11 4,400 मध्ये 2 प्लेयर घ्यायचे आहेत तुम्हाला. अजून अजय 11 22,900 आत्तापर्यंत खर्च झालेत आणि 12 प्लेयर झालेत तुमचे. त्यानंतर काळभैरवनाथ 11 15,600 आत्तापर्यंत खर्च झालेत आणि 11 प्लेयर झालेत. सॉरी 14,400 तुमचे खर्च झालेत. 14,400 खर्च झालेत आणि 11 प्लेयर झालेत तुमचे. 4 प्लेयर राहिलेत. 11 झाले. 15,600 शिल्लक आहेत तुमचे. नाथसाहेब 11 27,800 पॉईंट खर्च झालेत. 2,200 पॉईंट शिल्लक आणि 2 प्लेयर घ्यायचे आहेत तुम्हाला. हां नेक्स्ट झालं का अजून की ना. दीपक दादा ते पूर्णच झाले. सरपंच 11
बीजेपी 11 हा ते झालं सरपंच 11 बीजेपी 11 ते परत 9+2 आयकॉन ओव्हरनर ना तुमचा 9+2 आमचं कुठं काढले नाथसाहेब गेले होते इथं बघा आयकॉन आणि हा ओव्हरनर खेळणार आहे दोन 11 झाले. दोन टीम तुम्हाला सांग सरपंच 11 बीजेपी 11 सरपंच 11 17,400 प्लेअर किती झालेत दोन का कोरी सोडल्यात तुम्ही असे ते वरचे आयकॉन आणि हे त्यांचे कोण खेळणार असं आयकॉन खेळणार आयकॉनचं नाव टाकायचं ना आयकॉन कोणी माहित नाही यांचं पण आयकॉन आहे. नगर आतापर्यंत 17,400 पॉईंट खर्च झालेत आणि 10 प्लेयर आपले पूर्ण झालेत 11 प्लेयर पूर्ण झालेत आणि लास्ट कोण आहे पटकन दे बीजेपी 11 बीजेपी 11 12,400 पॉईंट आतापर्यंत खर्च झालेत प्लेयर किती झालेत आमच्यात कुठं टाकलाय राहुल करवर यांनी घेतलाय घेतलाय हो आमचा प्लेअर बघ इकडे तुला सांगतो माझा प्लेअर बघ युवराज शिंदे राहुल करवर अमोल वाडकर युवराज शिंदे झालं का अभिजित गायकवाड इम्रान बांगरे राहुल वानखेडे किती राहुल वानखेडे 400 हे नाव तुम्ही घेतलेलं आता सौरभ काय चाललंय ना काय करायला काय एकदा म्हणते त्यांनी घेतलं एकदा म्हणते त्यांनी प्लेयर राहिले ते लवकर उरकायचे आहेत पण सर्व संघांनी आपल्याला उरलेल्या पॉईंट्समध्ये जे प्लेयर बाकी आहेत ते घ्यायचे त्याची दक्षता घ्यायची आहे जर आपल्या संघाचं स्क्वॉड पूर्ण नाही झालं तर आयकॉनला खेळवता येणार नाहीये हे दादा नेक्स्ट प्लेयर ऑन आवर जम्बो स्क्रीन फ्रॉम खंडाळा region साई महेश भिसे राईट हँडेड बॉलर स्टार्टिंग ॲट 100 साई भिसे
101, 102. Last call for Sai Vise, 103, player unsold. Next player, Suraj Sanjay Pawar, right-handed batsman. Suraj Pawar starting at 100, 101, Suraj Pawar 102. Last call, Suraj Shiv Pratishthan 11, 101, 102. Last call, 200, Tejdeep 11, 201, 202. Last call, 200, 300, 301, 302. Last call, 303. Player sold for Shiv Pratishthan 11. Next player, Sharad Dharmaji Pawar, right-handed batsman, starting at 100. Sharad Dharmaji Pawar, 101, 102. Last call, 103. Player unsold. Next, Sumit Ashok Jadhav, right-handed batsman, starting at 100. 101. Shiv Pratishthan 11, 101, 102. Last call, 103. Player sold. Next one, Chetan Indalkar, Chetan Ramdas Indalkar, right-handed all-rounder, 100, 100 Wakza 11, 200 Tejdeep 11, 300, 400, 500, 600, 7, 800, 900, 1000, 1200, 14, 16, 18, 2000, 2001, Kalaburna 11, 2002, 22, 24, 26, 28, 3000, 32, 34, 36, 38, 4000, 42, 44, 46, 48, 5000, 55, 6000, 65, 7, 75, 8, 8001, 8002, 85, 9000, 9001, 9002. Last call, 9500, 10,000, 10,001, 10,002, 10,000, 10,500, 10,501, 10,502. Last call, 10,500, 11,000, 11,001, 11,002, 11,003. Players sold to Wakzai Warriors. Next, Hemant Ramdas Indalkar, starting at 100. Hemant Indalkar, 101, 102. Last call, 103. Player unsold. Next one, Sushant Namdev Gaikwad, starting at 100. Sushant Gaikwad, 101, 102. Last call, Shiv Pratishthan 11, starting at best price, 101, 102. Last call for everyone, 100. Sushant Gaikwad, 100. 200 from Nath Sahib 11, 201, 202, 300, 301, 302, 400, 401, Nath Sahib 11, 402. Last call, 403. Player sold for Nath Sahib 11. Next. Next player, please. Abhijit Machindranath Dhaigude. Abhijit Dhaigude, starting at 100. Icon player, skip. Kishore Solaskar. Kishore Solaskar, starting at 100. 100, 200, 300, 400, 500, 600, 601, 602, 700, 800, 900, 1000, 1200, 14, 16, 18, 2000, 22, 24, 24 1, 26, 26 1, 28, 28 1, 3000, 3001, 32, 32 1, 32 2. Last call, 34,000, 3400, 3600, 3601, 36 2. Last call, 38, 38 1, Wakza Warriors, 34,000, 42, 42 1, 42 2, 44, 4400 1, 4400 2, 4600, 4600 surplus 11 1, 4600 2. Last call, 4800, 45,000, 5,001, 5,002. Last call, 5,003. Player goes to Mahableshwar 11 for 5,000. लक्ष द्या. 5,000 पॉईंट महाबळेश्वर संघामध्ये दाखल झालाय. नेक्स्ट प्लेयर रजत शहा,
100.1, रजत 100.2, रजत शहा 100.2, 200.300, 400, 401, 400.2, रजत शहा 400 point. Last call, 3 players sold for Shiv Pratishthan 11 Khanda. Next player. Saurabh Gadve, Saurabh 1, Saurabh 2, Saurabh 3, 100 point, 101, 102, 100, 3 players sold. फ्लॅग तुमचं जरा चांगलं वरती करा व्यवस्थित. नेक्स्ट प्लेयर ऋतिक चव्हाण, ऋतिक चव्हाण 101, ऋतिक 102, ऋतिक 100.1, 100.2, 100.3 प्लेयर सोल्ड फॉर निलेश भोसले अर्थात काळ भैरवनाथ 11. नेक्स्ट प्लेयर स्वप्नील तळेकर तात्या, स्वप्नील 1, स्वप्नील 100 101, 102, 100. लास्ट कॉल, 3 प्लेयर सोल्ड फॉर शिव प्रतिष्ठान 11 खंडाळा. नेक्स्ट प्लेयर उमेश नेवसे, उमेश 1, उमेश 2, उमेश 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर ऋतिक लोखोटिया, ऋतिक 1, ऋतिक 2, ऋतिक 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर अभिजित फडके, अभिजित 1, अभिजित 2, अभिजित 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर सिकंदर सय्यद, सिकंदर 1, सिकंदर 2, सिकंदर 100 point, 100, नाथ साहेब 11 1, 102, 100, 3 प्लेयर सोल्ड. नेक्स्ट प्लेयर ओमकार गायकवाड, ओमकार 1, ओमकार 2, ओमकार 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर राजन तारू, राजन 1, राजन 100 point, 101, 100, 200, 200, 300, 300.1, 400, 500, 501, 502, 600, 700, 700.1 सरपंच 11 राजन 2, 800 point, 900, 901, 1000, 1200, 1201, 1202, 1400, 1600, 1800, 1801, 1802, 1800 point राजन 2000, 2001, 2002, 2200, 2201, 2200, 2400, 2401, 2402, 2400 point. 3 प्लेयर सोल्ड फॉर बीजेपी 11 बावधन, राजन तारू. नेक्स्ट प्लेयर बाळू मंजुळे, एनीवन इंटरेस्टेड, बाळू 1, 2400 घेतला ना तुम्ही? यस. बाळू 1, बाळू 2, बाळू 100.1, 200. तुमचा कॉल आहे का गंगा? नाहीये. 100.1, 102, 100 point, 200, 200.1, 200.2, 300, 301, 302, 303 प्लेयर सोल्ड फॉर भुंज वॉरियर्स. नेक्स्ट प्लेयर सचिन मंजुळे, सचिन 1, तुमचं झालं का? नाथ साहेब 11 या संघाचं देखील स्क्वॉड कंप्लीट झाले. दीपक ननावरे यांचा संघ आणि युवराज शिंदे टीम ओनर आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून शुभेच्छा देऊया नमो चषकसाठी. नाथ साहेब 11 संघाचं 15चं स्क्वॉड कंप्लीट आहे. सर्व खेळाडूंना मनापासून शुभेच्छा. सचिन मंजुळे 1, सचिन 2, सचिन 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर धीरज कबुले 1, धीरज 2, धीरज कबुले 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर एकदा आपण या संपूर्ण जे मॅनेजमेंट आहे ना त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जर भूमिका कोणी असेल, प्रतीक रणपिसे, मानव देशमाने, दिगू आणि आशू यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. अप्रतिम कामगिरी केलेली आहे संपूर्ण टीमचं स्क्वॉड आणि सगळ्या गोष्टी त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत. त्यासोबत प्रोजेक्टरचं काम, यूट्यूब लाईव्हची टीम जर पाहिली तर आपल्या वाई तालुक्यातल्या ओझरडे गावातले हे सगळे प्रीतम असतील किंवा भूषण फरांदे असतील यांची टीम अँड ओव्हरऑल कंपनी, मोहन जाधव यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. खूप चांगलं वर्क यांच्या निमित्ताने देखील आपल्याला पाहायला मिळतंय आणि संपूर्ण नमो चषकची ओव्हरऑल टीम कंपनी मेहनत जी आपण पाहिली आहे तीच मेहनत आज फळाला आली आहे. नेक्स्ट प्लेयर आपण पाहतोय आकाश राजेंद्र, हा राहिलाय का? ओके. ऋषिकेश चोरट, ऋषिकेश 1, ऋषिकेश 2, ऋषिकेश 100 point, 101, 102, 100 point, 200 point, 201, 202, 203 प्लेयर सोल्ड फॉर अजय मांढरे 11. नेक्स्ट प्लेयर आकाश सोळसकर, 100 बेस प्राइज, 101, आकाश सोळसकर 100 point, यस, 101, 102, 200, 300, 400 point, 500, 600, 700, 800, 1000, 1200, 14, 16, 18,
2 22 24 26 28 30 32 34 36 38 40 42 44 46 46 6000 कॉल आहे भुईंज वॉरियर 6000 एनीवन इंटरेस्टेड 10,000 10,000 पॉइंट 12,000 पॉइंट आकाश सोळसकर 12,000 पॉइंट आकाश सोळसकर घाटदरे एक्सप्रेस 12,001 12,500 13,500 14,500 15,500 15,000 पॉइंट 1 15,000 पॉइंट 2 15 तुमचा लास्ट कॉल होता त्यानंतर 15,500 येणार आहे तुमचा 15,500 यस 15 होता 15,501 15,502 लास्ट कॉल फॉर ऑल टीम ओनर्स 15,500 3 प्लेयर सोल्ड फॉर शिवप्रतिष्ठान 11 खंडाळा. एकदा जोरदार टाळ्या वाजून स्वागत करा. आकाश सोळसकर प्लीज प्लीज उभं राहून आपण या खेळाडूचं स्वागत करूया. घाटदरे एक्सप्रेस 15,500 पॉईंटचं बीड या खेळाडूला लागते. आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत बजरंग नेवसे. बजरंग नेवसे एनीवन इंटरेस्टेड फॉर बजरंग 1 बजरंग 2 बजरंग 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर गोविंद पवार गोविंद 1 गोविंद 2 गोविंद 100 पॉइंट 101 102 100 200 100.1 100.2 100.3 प्लेयर सोल्ड फॉर सरपंच 11 100 पॉईंटने दाखल झाला. नेक्स्ट प्लेयर बापूराव मधने बापूराव 1 बापूराव 2 बापूराव 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर धीरज नेवसे धीरज 1 धीरज 2 धीरज 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर रोशन 1 रोशन 2 रोशन कुंडलकर 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर प्रदीप जाधव बबलू आयकॉन आहे ओके. कृष्णा खुडे 1 कृष्णा खुडे 2 कृष्णा खुडे 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर अमित धुमाळ 100 पॉइंट 101 200 300 400 500 600 700 800 1000 1200 1400 1600 1800 2000 2200 2400 2600 2800 3 200 3 400 36 38 40 4001 4200 4200 4400 4401 4402 4600 4800 5 5500 6 6500 7 71 72 लास्ट कॉल फॉर 7500 7501 7502 8000 8001 8002 8000 9 8500 8501 8502 8503 प्लेयर सोल्ड फॉर बीजेपी 11 बावधन. अमित धुमाळ इज नाव पार्ट ऑफ बीजेपी 11 बावधन. नेक्स्ट प्लेयर स्वरूप पोळ 10 प्लेयर राहिले तर लक्ष द्या. स्वरूप 101 102 200 200 पॉइंट 300 पॉइंट 300 400 500 600 700 800 1000 1200 1400 1600 1800 2000 2200 2400 2600 2800 2801 3 200 3 400 3 600 3 800 4 41 4 2 तेजदीप 11 4000 पॉइंट 4 200 4 401 4 402 4 403 प्लेयर सोल्ड फॉर तेजदीप 11. नेक्स्ट प्लेयर शैलेश पवार शैलेश 101 शैलेश 102 200 300 400 500 600 700 800 1000 1200 1400 1600 1800 2 2200 2201 2400 2401 2400 2600 2800 3 3200 3 400 3 600 3 800 4 4 200 4 400 4 4 401 4 600 4 800 5000
पाच 500, 5 500 1, 5 500 6000, 6001, 6000 6 500, 6 500 7000, 7001, 7002, 7000 पॉइंट, 8 7 500, 7 501, 7 502, 8000, 8001, 8002, लास्ट कॉल 8000. 3 प्लेयर सोल्ड फॉर शिवप्रतिष्ठान खंडाळा. नेक्स्ट प्लेयर साहिल पवार. 10,000. लक्ष द्या, साहिल पवार या खेळाडूसाठी बीड येते. डायरेक्ट बीड. टीम आहे सरपंच 11 आणि त्या संघाने बीड लावले साहिल पवारसाठी 10,000. एनीवन इंटरेस्टेड? 10,000च्या पुढं कोण इंटरेस्टेड असेल तर बोला. 14,000. 14,000 बीड आले साहिल पवारसाठी. टीम आहे काळभैरवनाथ 11. 14,001, 14,002, लास्ट कॉल 14,000 साहिल पवार. 3 प्लेयर सोल फॉर काळभैरवनाथ 11 बावधन. एकदा जोरदार टाळ्या. नेक्स्ट प्लेयर लक्ष द्या, निखिल सोळसकर. निखिल 100, 200, 300, 400, 500, 600, 700, 800, 900, 1000, 1200, 1400, 5000. ओके 5000 निखिल सोळसकर. 5000, 500, 5 500, 6000, 6 500, 6 500, 6 501, 6 502, 6 500. 3 प्लेयर सोल्ड फॉर वॉकजाई वॉरियर्स. ठीक आहे, लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या. निखिलचं झालाय बीड. नेक्स्ट प्लेयर रणजित जाधव. रणजित 101. कुणाचा आयकॉन? सरपंच 11. ओके, लोहम गावचा खेळाडू रणजित जाधव आयकॉन आहे. ओके, नेक्स्ट प्लेयर प्रदीप देवडे. एडीवन इंटरेस्टेड फॉर प्रदीप 1, प्रदीप 2, प्रदीप 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर नामदेव गुरव. नामा 1, 100, 100, 200, 300, 400, 500, 501, 600, 700. कमिटीला बोललाय का? कमिटीला बोललाय का? काय होईल? तुम्ही बोलू नका प्लेयर. कमिटी बोलेल. कमिटी निलेश माने सर.
काय नाव आहे ती तुम्हाला आत्ता वाचून दाखवतो, म्हणजे तुम्ही त्या प्लेअरसाठी एखादा जर प्लेअर तुम्हाला वाटेल तर तुम्ही तयार राहाल. जी काय नाव आहे ती द्या इकडं. लक्ष द्या सगळ्यांनी. हो का, नावं बघा, लक्ष द्या. शुभम यादव, आदित्य गायकवाड, अजित जाधव, निखिल गाडवे, निखिल पिसाळ, किरण खुसपे, अक्षय पाटणे आणि शरद पवार. ही नावं आहेत. तुम्ही रेडी राहा. लक्ष द्या, ओळखीचं कोणी असेल तर तुम्ही मग. अजित जाधव कुठल्या गावचा आहे? खंडाळचे, शिवप्रतिष्ठान. अजित जाधव कुठल्या गावचा आहे? खंडाळाचा आहे प्रॉपर. ओके, घेऊया आपण ही पण नाव. चला लक्ष द्या. नामा, लक्ष द्या. नामा गुरव, नामा गुरव 1, नामा गुरव 2, 100, 100 पॉइंट, 200 पॉइंट, 300, 400, 401, 402, 500, 600, 601, 602, 600, 700, 800, 800.1, 800.2, 800.3 प्लेअर सोल्ट. आता कुणी उठणार नाही जागेवरनं, कुणी उठणार नाही आणि इथं टेबलला येणार नाही. नेक्स्ट प्लेअर अक्षय पवार. अक्षय 1, अक्षय 2, 100.1, 100.2, 200 पॉइंट, 300 पॉइंट, 400, 500, 600, 700, 800, 1000, 1000, 1200, 1201, 1202, 1400, 1600, 1800, 2000, 2000.1, 2200 पॉइंट, 2200.1, 2200, 2400, 2401, 2600, 2601, 2602, 2600, 2800 पॉइंट, 2801, 3000, 3000.1, 3200, 3200, 3400. अक्षय पवार 3401, 3200 तुमचा लास्ट कॉल होता. 3200 नंतर कोणाचा कॉल नाहीये. 3201, 3202, 3203 प्लेयर सोल्ड फॉर बीजेपी 11 बावधन. नेक्स्ट प्लेयर गालिब काझी. लक्ष द्या. गालिब 1, गालिब 2, 100 पॉइंट, 101, 200, 201, 200, 300, 400, 500, 600, 700, 800, 900, 1000, 1200, 1400, 1600, 1400, 1200 पॉईंट होता तुमचा. 1401, 1402, 1400 पॉईंट, 1600, 1601, 1602, 1800, 2000, 2001, 2200, 2200, 2400, 2600, 2800, 2801, 2802, 3000 पॉईंट, 3000, 3200, 3201, 3202, 3203 प्लेयर सोल्ड. 3200 पॉईंट न गालिब काझी हा खेळाडू दाखल होईल. टीम आहे सरपंच 11. नेक्स्ट प्लेयर प्रवीण धायगुडे. प्रवीण इज द प्लेयर 1, प्रवीण 2, प्रवीण धायगुडे 3 प्लेयर अनसोल्ड. नेक्स्ट प्लेयर किरण जवळे. किरण जावळे किंवा जवळे 1, किरण 2, किरण 3, 100, 101, 102, 200 पॉईंट, 300, 301, 300, 400, 500, 501, 502, 500, 600, 700, 800, 900, 1000 पॉईंट, 1200, 1400, 1601, 1602, 1603 प्लेयर सोल्ड. नेक्स्ट प्लेयर गालिब काझी घ्यालाय सोल्ड. सोल्ड झालाय तुम्हाला, झालाय ना गालिब काझी. लक्ष द्या. पॉइंट स्क्वॉड कंप्लीट झाले. तुमचं झालंय का? झाले कंप्लीट. तुमचे किती प्लेयर राहिलेत? एक प्लेयर राहिला आहे. किती पॉईंट आहेत? 1400. ओके, त्यांचं कंप्लीट झालेलं आहे. तुमचे किती प्लेयर राहिलेत? 7 प्लेयर राहिलेत. आणि पॉईंट किती राहिलेत? 5000. 5000 पॉईंट राहिलेत. तुमचे प्लेयर 2000 2 प्लेयर राहिलेत आणि पॉईंट 4300. ओके, तुमचे
2 प्लेयर राहिलेत पॉईंट 1,500. ओके. तुमचे किती प्लेयर राहिलेत? 1,000. एक राहिलाय प्लेयर आणि पॉईंट 8,000. ओके. आणि तुमचे 2 शिल्लक आहेत पॉईंट 6,700 शिल्लक आहेत. तुमचे पॉईंट किती राहिलेत भुईंज वॉरियर्स? 7,600 पॉईंट शिल्लक आहेत. आणि तुमचे पॉईंट 1,400 पॉईंट शिल्लक आहेत. ओके. 4,400 पॉईंट शिल्लक आहेत आणि 2 प्लेयर राहिलेत. ओके. म्हणजे ऑलमोस्ट बऱ्यापैकी सगळ्यांचे जर तुम्ही पाहिले ना तर 1-2 प्लेयर राहिलेले आहेत. आणि मला वाटतं तुमचेच फक्त 6 प्लेयर राहिलेत. ऑलमोस्ट सगळ्यांचे 1-2 राहिलेत आणि खंडाळाचे 6 प्लेयर राहिलेत आणि पॉईंट शिल्लक राहिलेत तुमचे 5,000. ओके. त्यामुळे तुम्हाला आता ऑप्शनसाठी तयार राहायचंय. लक्ष द्या लिस्टमधली नावं. शुभम यादव 1. शुभम यादव बेस्ट प्राइज 200 पॉइंट. शुभम यादव 100 200 पॉइंट 3 प्लेयर सोल्ड. नेक्स्ट प्लेयर आदित्य गायकवाड. आदित्य 1, आदित्य 2, आदित्य 3 प्लेयर अनसोल्ड. अजित जाधव. अजित जाधव 101 102 103 प्लेयर 200 201 200 300 पॉइंट 400 पॉइंट 500 पॉइंट 600 700 800 801 802 800 पॉइंट 3 प्लेयर सोल्ड. अजित मांढरे 11 800 पॉइंट. अजित जाधव. निखिल गाडवे. निखिल 1, निखिल 2, निखिल गाडवे 3 100.1 100.2 100.3 प्लेयर सोल्ड. नेक्स्ट प्लेयर किरण खुसपे. किरण खुसपे 1, किरण खुसपे 2, किरण खुसपे 3. यस, किरण खुसपे 100.1 100.2 100.200. किरण खुसपे 200 201 202 200.3 प्लेयर सोल्ड. निखिल गाडवे. सॉरी, निखिल गाडवे झालेला आहे. किरण कुसपे पण झालेला आहे. अक्षय पाटण. अक्षय पाटणे. अक्षय पाटणे 101, अक्षय पाटणे 102, अक्षय पाटणे 103 प्लेयर अनसोल्ड. शरद पवार. शरद पवार 101 102 100 200 300 400 500 501 502 500 600 700 701 800 801 802 800.3. तुमचा कॉल होता ठीक आहे. 900 पॉईंट 901 902 1000 पॉईंट 1001 1002 1200 1400 1600 1800 2001 2002 2000 2200 1 2400 2600 2800 3000 3200 3400 3401 3402 3403 प्लेयर सोल्ड. शरद पवार इज नाउ पार्ट ऑफ अजय मांढरे 11. नेक्स्ट प्लेयर कमलेश शिंदे. यस, 15चं स्क्वॉड अतिशय चांगल्या प्रकारे. अजय मांढरे 11 या संघासाठी आपण पाहतोय. अजय मांढरे आणि त्यासोबत उपस्थित असणारे अनुज मांढरे आणि अण्णा गायकवाड यांनी अप्रतिमरित्या पूर्ण केलेलं आहे. याही संघाला एकदा जोरदार टाळ्या वाजवून शुभेच्छा देऊया टुर्नामेंटसाठी. आणि त्यासोबत वाघजाई वॉरियर्स अर्थात वाघजाई वॉरियर्स या संघाचा विचार केला तर अतिशय चांगल्या प्रकारे सेन्सिबली यांनी बीड खेळलेला आहे. कोणताही कशाही प्रकारचा आपण पाहिलं तर ऑब्जेक्शन नाही आहे आणि चांगल्या प्रकारे स्क्वॉड कंप्लीट केले 15चं. आणि वाघजाई वॉरियर्स या संघाचे टीम ओनर आहेत भिकूशेठ यादव आणि या संघाचे सगळे आयकॉन खेळाडू. आपलं देखील एकदा मनापासून स्वागत करूया. एक चांगला आपण पाहतोय सेन्सिबली हा खेळ पुढे नेलाय. त्यानंतर कमलेश शिंदे. कमलेश शिंदे 100 पॉईंट 100.2 100 पॉईंट. कमलेश शिंदे 3 प्लेयर सोल्ड. जयदीप गोळे.
जयदीप गोळे 1, जयदीप गोळे 2, जयदीप गोळे बेस्ट प्राइज 100, 3 प्लेयर्स सोल्ड. तर आपण पाहतोय आता अनसोल्ड देखील कॅटेगरी पूर्ण झाली आहे. आणि एक मिनिट आपण सगळ्यांचे कॅल्क्युलेशन करूया. तुम्हाला 2 प्लेयर घ्यायचे आहेत, तुम्हाला 2 प्लेयर घ्यायचे आहेत, तुम्हाला 2 थांबा. चॉईस प्लेयर जो आहे ना, चॉईस प्लेयरचं नाव सांगा. नाही 15च. विकास, विकी वानखेडे. पहा, लक्ष द्या, चॉईस प्लेयर घेतोय आपण. चॉईस प्लेयर अनसोल्ड मधनच घ्यायचे. तर चॉईस प्लेयर आहे मॉन्स्टर 11चा विकी वानखेडे ना. विकी वानखेडे 1, विकी वानखेडे 2, विकी वानखेडे 3 प्लेयर सोल्ड. 100 बेस प्राइज न जाईल मॉन्स्टर 11 संघामध्ये. श्रीकांत जाधव, श्रीकांत जाधव 1, अनसोल्ड मधला फॉर्म मधला असलं गरजेचं आहे. हा, कुठल्या गावचा आहे? एक मिनिट, तुमचा प्लेयर काय? श्रीकांत जाधव. श्रीकांत जाधव 1, श्रीकांत जाधव 2, श्रीकांत जाधव. तुमचा कॉल आहे महाबळेश्वरचा आहे. 200, 201, 300, 400 महाबळेश्वरचा प्लेयर. 500, 501, 502, 503 प्लेयर सोल्ड. ऋतिक लखोटिया 1, ऋतिक लखोटिया 2, ऋतिक 200 पॉइंट, 300 पॉइंट, 300, 400, 500, 1, 502, 503 प्लेयर सोल्ड. सोल्ड फॉर भुईंज वॉरियर्स. प्रतीक लकोटिया. नेक्स्ट प्लेयर तुमचा. नेक्स्ट प्लेयर तुमचा सचिन कदम. आणि या ठिकाणी आपण पाहतोय मॉन्स्टर 11 या संघाचे टीम ओनर गणेश शेट अनपट आणि या संघाचे आयकॉन मनीष पांढरे यांचं देखील सेफली स्क्वॉड कंप्लीट झाले. याही संघाला देऊया शुभेच्छा. ठीक आहे, आपण एक लक्षात घ्या, तुमचं 15चं स्क्वॉड कंप्लीट करा. पंधराचं स्क्वॉड कंप्लीट केलं जाईल. लक्ष द्या. आणि कमिटी जे तुम्हाला 5 एक्स्ट्रा प्लेयर देईल ते घेऊन खेळावं लागेल. कमिटी देईल तुम्हाला. 15चं स्क्वॉड कंप्लीट केलं जाईल. कमिटी जे देईल रॅन्डमली ते तुम्हाला घेऊन खेळावं लागेल. ओमकार गायकवाड 1, ओमकार गायकवाड 2, ओमकार गायकवाड 3 प्लेयर सोल्ड. सोल्ड फॉर भुईंज वॉरियर्स. सचिन जाधव 1, सचिन जाधव 2, सचिन जाधव 3 प्लेयर सोल्ड. अजित जाधव 1, अजित जाधव 2, अजित जाधव 3, अजित जाधव कुठल्या गावचा आहे? बावधन 1, बावधन 2, बावधन 3 प्लेयर सोल्ड. सचिन कदम 1, सचिन कदम 2, सचिन कदम 3 प्लेयर सोल्ड. निखिल कदम 1, निखिल कदम 2, निखिल कदम 3 प्लेयर सोल्ड. इस्तियात माडकर 1, इस्तियात माडकर 2, इस्तियात माडकर 3 प्लेयर सोल्ड. तुमचे प्लेयर किती राहिलेत? द्या ना चॉईस द्या. अनिकेत खंडागळे 1, अनिकेत खंडागळे 200 पॉइंट, 201, 200, 300,
300 पॉईंट, 301, 302, 303 प्लेयर सोल्ड. आदित्य गायकवाड, आदित्य गायकवाड 101, आदित्य गायकवाड 102, आदित्य गायकवाड 103 प्लेयर सोल्ड. हेमंत इंदलकर, हेमंत इंदलकर 1, हेमंत इंदलकर 2, हेमंत इंदलकर 3 प्लेयर सोल्ड. तेजदीप 11 प्रतीक रणपिसे 1, प्रतीक रणपिसे, तेजदीप 11 2, प्रतीक रणपिसे 3 प्लेयर सोल्ड. तुमचे झाले का खंडाळा? सांगा सांगा. सूरज चव्हाण 1, सूरज चव्हाण 2, सूरज चव्हाण 3 प्लेयर सोल्ड. सरपंच 11. शुभम शिंदे 1, शुभम शिंगरे 1, शुभम शिंगरे 2, शुभम शिंगरे 3 प्लेयर सोल्ड. मला वाटतं आता तुमचाच राहिलाय. सांगा की सांगा. प्लेयर सांगा की, नाव तरी सांगा म्हणजे युट्यूबला असणं गरजेचं. किती राहिलेत? बाबूंचं घेऊ की. मौलाली पटेल, मौलाली पटेल 1, मौलाली पटेल 2, मौलाली पटेल 3 प्लेयर सोल्ड. आकाश काळे 1, आकाश काळे 2, आकाश काळे 3 प्लेयर सोल्ड. 7,000 राहिलेत. 7,000 देऊया त्या खेळाडूला पॉइंट. एक मिनिट, कुणी जाऊ नका. 1 मिनिट तुमचा. चला लॉट करूया, लॉट सगळेजण या. सगळे टीम ओनर कुठे जाऊ नका. टीम ओनर आत्ताच्या आत्ता इथे या. लॉट्स करूया, चिठ्ठ्या करूया. परत कोणता एक्सक्यूज चालणार नाही. तुमच्या समोर चिठ्ठ्या होणार आहेत. परत कुणीचाही आक्षेप चालणार नाही. टीम ओनर प्रत्येक टीम ओनर आपली लिस्ट, आपली जी लिस्ट आहे, एक तुमच्याकडे कॉपी ठेवा आणि एक कॉपी कमिटीकडे जमा करा. नमो चषक 2024चा थरार आपण पाहतोय किंवा ऑक्शनचं या ठिकाणी हे मुख्य काम आपल्या समोर आले. चला
चला चिट्टे करूया. ओनर फक्त तुमच्याकडे एक कॉपी राहील आणि एक कॉपी कमिटीकडे जमा होईल. एक्सक्यूज चालणार नाही कुठलाही. तुमच्या सगळ्या प्लेअरची लिस्ट जे आहे ती कमिटीकडे जमा होईल. 12 चिठ्ठ्या झालेल्या आहेत. टीम ओनर फक्त येतील व्यासपीठावरती. फक्त टीम ओनर व्यासपीठावरती येतील. कॅमेराच्या अंडर ह्या ग्रुप केले जातील. फक्त टीम ओनर जे आहेत ना तेवढेच व्यासपीठावरती येतील. चला दीपक दादा चला. त्यांच्यासोबत निलेश भोसले चला. अर्जुन गोळे व्यासपीठावरती या. त्यासोबत वाघजाई वॉरियर्स तुमचे टीम ओनर. टीम ओनर वर या. वरती या. वरती या.
व्यासपीठावरती गणेश शेठ, गणेश शिंदे या. इथंच टाकू दे की. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. एक टीम ओनर नाही आहेत. एक टीम ओनर नाहीये कोणाचा. निलेश काळ भैरवनाथ 11 संघाचं कोण आहे इथं? कसं उचलणार म्हणजे? हा 6 चिठ्ठ्या उचलणार. पहिले त्यांचे 6 मॅच होणार का? लक्ष द्या. बघा चिठ्ठ्या कशा केलेल्या आहेत. 12 चिठ्ठ्या आहेत, त्यामधल्या 6 चिठ्ठ्या ए ग्रुपच्या आहेत आणि 6 चिठ्ठ्या बी ग्रुपच्या आहेत. जो टीम ओनर ज्या ग्रुपची चिठ्ठी उचलेल त्या ग्रुपमध्ये तो जाईल. एक मिनिट एक मिनिट मिक्स कर व्यवस्थित आणि इथं समोर टाक. सगळे टीम ओनर एक एक चिठ्ठी उचलेल. एक एक चिठ्ठी उचलेल. समोर टाक. कॅमेऱ्याच्या कक्षेत आपण चिठ्ठ्या करतोय. प्रत्येकाने एक एकच घ्या. लगेच थांबा. दीपक दादा तुमचं सांगा. बी ग्रुप दीपक दादा नवरे युवा मंच तुमचा टीम संघ नाथसाहेब 11 बी. नाथसाहेब 11 बी घ्या. अजय मांढरे बी ग्रुप मध्ये. नाथसाहेब 11 बी ग्रुप मध्ये. अजय मांढरे 11 बी ग्रुप मध्ये. दुसरी चिठ्ठी कुठे आहे? दीपक दादा तुमची चिठ्ठी द्या. 2 चिठ्ठ्या आलेल्या आहेत. तिसरी चिठ्ठी घेऊया आपण. सरपंच 11 ए ग्रुप. ए ग्रुप आहे काळ भैरवनाथ 11. काळ भैरवनाथ 11 हा ए ग्रुप मध्ये आलाय. तेजदीप 11 बी ग्रुप. तेजदीप 11 बी ग्रुप. ए ग्रुप मध्ये आलेला आहे संघ अर्थात दीपक दादा ननावरे युवा मंच बावधन. दीपक दादा ननावरे युवा मंच बावधन ए ग्रुप मध्ये 6 चिठ्ठ्या आलेल्या आहेत. शिवप्रतिष्ठान खंडाळा अर्थात खंडाळाचा संघ ए ग्रुप मध्ये. शिवप्रतिष्ठान खंडाळा गाडवे साहेबांचा संघ. त्यानंतर तुमचा बीजेपी 11 बावधन ए ग्रुप मध्ये. बीजेपी 11 बावधन आणि बी ग्रुप मध्ये अर्थात गणेश अनपट यांचा संघ मॉन्स्टर 11. गणेश महाबळेश्वर नर्सरी ए ग्रुप. महाबळेश्वर नर्सरी ए ग्रुप. बी ग्रुप सुरभी अर्थात सुरभी भोसले यांचा संघ बी ग्रुप मध्ये. सुरभी भोसले भुईंज वॉरियर्स. बी ग्रुप वाघजाई 11 बी ग्रुप.
एक मिनिट कमी तुम्ही बी ग्रुपमध्येच तुम्ही बी